उपस्थित बाहेर क्राफ्टच्या वतीने हार्दिक स्वागत. पुन्हा एकदा आपण भेटत आहोत क्वालिटी ग्रेड प्रोडक्शन या एक वेबिनारच्या सिरीज मध्ये. विषय आहे सॉइल पीएच. वेलकम मिस्टर ड्रॅगोमीर as well as Mr. More. अरुण काका जॉईन झाले. आवाज ओके. तर आजचा विषय आहे सोडिक सॉइल मॅनेजमेंट. अरुण काका माईक. हॅलो, येतोय का? म्यूट करू. ओके. सॉरी फॉर डिस्टर्बन्स. हा जो सेशन आहे या सेशन आहेत पुन्हा एकदा आजचा जे सेशन आहे पूर्ण प्रश्न उत्तराच्या स्वरूपात चालेल. त्याचबरोबर तुमचे जे काही प्रश्न असतील ते प्रश्न तुम्ही चॅट बॉक्स मध्ये किंवा Q&A सेशन मध्ये तुम्ही टाकू शकतात. तिथे तुम्ही तुमचे क्वेश्चन टाईप करा. आपण शेवटच्या उरलेल्या कालावधीमध्ये तुमचे प्रश्न घेऊ. मागे न्यूट्रिशन मॅनेजमेंट मध्ये पण जे काही प्रश्न उरले होते आपल्याला चॅट Q&A मध्ये प्रश्न आले होते ते प्रश्न आपण ऑलरेडी या टॉपिक मध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न करतो. हा जो सर्व सेशनला सुरुवात करूया. पुन्हा एकदा सर्वांचे स्वागत. आय रिक्वेस्ट मिस्टर ड्रॅगोमीर अँड मिस्टर अरुण मोरे टू टेक फॉरवर्ड दिस सेशन. सो मिस्टर ड्रॅगो अँड अरुण मोरे जी, ओव्हर टू यू. थँक यू. Good morning, Drago. Good morning. Can you hear me? Yes, perfect. Okay. Thank you so much. Today's session is on sodic soils and soil pH. That is, there are a lot of questions that we have on that situation. So we will start with the soil pH management strategy. What should be the strategy for soil pH management? Okay. आता पहिला प्रश्न आपण त्यांना विचारलेला आहे. आजचं सेशन जे आहे ते मला चेतनजी यांनी आपल्याला सांगितलं की सोडिक सॉइल्स म्हणजे ज्या क्षारयुक्त जमिनी ज्या आहे आपल्या तिथे जी आपली द्राक्ष लागवड आहे मग त्याच्यामध्ये क्षार सोडियममुळे का कॅल्शियममुळे किंवा अजून काही इतर घटकांमुळे आहेत तर त्यांच्यामध्ये द्राक्ष शेतीमधील जी आव्हानं आहेत त्याच्या संदर्भात आजचं सेशन आहे. त्यांना मी पहिला प्रश्न टाकलेला आहे की अशा परिस्थितीमध्ये आपली भूमिका काय असायला पाहिजे, मॅनेजमेंट स्ट्रॅटेजी ही कशा पद्धतीची असायला पाहिजे असं त्यांना आपण प्रश्न केलेला आहे. So what should be the strategy when you have high pH soils? Okay. Good morning, everybody. Nice to see you. Nice to talk to you again, because I can see you, all of you. So thank you very much again for coming and stay here and hear me. The first thing that we have to think it's why the pH of the soil is high. Which is the problem? Whose fault it's in the solution of the soil that make that the pH is higher or higher than the pH that I want?
A normal pH, it's between 7 to 7.5. This is a normal, okay? And when you have over 7.5, you have a high pH, and you will have some problems of, especially of root growth, and especially of disponibility of the nutrients for the plants. The soil will catch all the most of the nutrients and will catch it with very strong, and for the plant it will be very difficult to take the nutrients from the soil, okay? But the first thing we have to know, we have to analyze why I have a high pH. And a high pH, maybe, no, maybe, for sure, it's by the salt, the salt contained in the soil. So, which is the salt? Most important, the soil. Lime, boron, sulfates, chloride, sodium chloride. So we have to first see which is the main problem to make a work for have solution. Okay. सॉरी, आपण त्यांना जो प्रश्न केला होता त्याच्यामध्ये सॉल्ट जे जमिनीमध्ये क्षारांचं प्रमाण जास्त आहे तिथे आपली स्ट्रॅटेजी काय असायला पाहिजे आणि तिथं प्रॉब्लेम्स काय काय येतात. तर त्यांनी त्याच्या प्रश्नाचं उत्तर देताना आपल्याला सांगितलंय का त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं काय का त्या अशा जमिनीमध्ये जिथे क्षाराचं प्रमाण जास्त असतं तिथे मुळ्यांची वाढ जी आहे ती मोठ्या प्रमाणात खुंटते आणि अशा जमिनीमध्ये जिथे जी न्यूट्रिएंट अवेलेबिलिटी असते, जी आपण खतं देतो किंवा जमिनीमध्ये जे पोषक अन्नद्रव्य असतात ते उचलण्याकरता त्या वेलीच्या मुळांना खूप मोठ्या प्रमाणावर अडचणी येतात आणि बरेचसे त्याच्यामधले जे न्यूट्रिएंट असतात, जे अन्न घटक असतात ते अशा लॉक स्वरूपात असतात आणि त्यांची उपलब्धता होत नाही. पीएच वाढण्याची जी कारणं आहेत किंवा सॉल्ट जे आपण म्हणतो त्याच्यामध्ये किती प्रकारचे असू शकतात. तर त्याच्यामध्ये लाईम म्हणजे ज्या जनरली आपण ज्याला कार्बोनेट्स म्हणतो, कॅल्शियम कार्बोनेट, त्याच्यानंतर बोरॉनचे सुद्धा काही क्षार आहेत, त्याच्यानंतर काही सल्फेट्स आहेत आणि त्याच्यानंतर पुढचे जे आहे ते क्लोराइड्स. अशा प्रकारचे असे 4 ते 5 प्रकारचे क्षार हे जमिनीमध्ये जे त्रासदायक असतात ते अशा पद्धतीने त्याच्यामध्ये आपल्या सापडतात. So now we will move to the next question. And the next question is in sodic soils, nutrition and water management. What Nutrition should be water management? Yeah. Okay. When we talk about a sodic soil, it's a soil that contains have a electric conductivity over 4 millimoles per centimeter, and the sodium that could change with the soil, in the soil and with the plant, is over 15%. So this is a salinic soil. So when we have this type of soil, the problem of this soil is that the water doesn't drain very well. Why? Because the sodium is a very small element. So when you have a lot of sodium in your soil, over 15%, that could change with the organic matter and the clays, you will have a soil that is like a dust. They have no structure because the sodium is a very small element that have only one charge. So with only this one charge, make a union with the clay or the matter organic, but they cannot make a union with another clay or organic matter. So you look like a dust
and it's very difficult to drain the soil. Also, this soil, when this soil have a big amount of sodium, they will compete for the absorption with calcium and potassium with the plants, because the plants use the same place to absorb calcium and potassium and some magnesium in the same place that they absorb sodium. Okay, so in this soil you will have maybe 3 big problems. The first one, that the soil will be like a dust, so you will have a very big problem of drain. The water will spend many time over the orchard, and then the water don't go down, because the structure of the soil is like a dust. It's the same that to apply water over a dust. Okay. The other thing, that sodium in high concentration is toxic for the plant. The other thing, that the sodium compete in the same place with another elements with absorption. And the third important is that you have a physiological drought. That means when you have sodium and also chlorides, sodium and chloride absorb a lot of water. So this amount of water is not available for the roots. So you have water in the soil. You can touch the soil and say, okay, this humidity is okay, but the water is not available because it is absorbed by the salt. It's the same if you apply water over salt. You see that the salt is wet, but you cannot get out the water. So you have 4 problems: drain and structure of the soil. They compete for the absorption of another element, especially calcium and potassium, the toxicity of high concentration, and physiological drought. Okay. ओके झाला मला सॉरी. जो प्रश्न त्यांना आपण विचारला होता, तर जर आपल्या याच्यामध्ये जर सोडियम जर जास्त असेल तर त्याच्या समस्या काय असतात, असा तो प्रश्न होता. बेसिकली जर आपल्या जमिनीमध्ये सोडियमचं प्रमाण जर जास्त असेल तर त्याच्यामध्ये 4 प्रकारच्या अडचणी आपल्या समोर उभे राहतात. सगळ्यात महत्वाचं म्हणजे सोडियमच्या जमिनी ज्या आहे त्या पुअर ड्रेनेज सॉइल्स असतात. म्हणजे त्या जमिनीमध्ये पाण्याचा निचरा हा चांगला होत नाही. आणि त्याचं कारण त्यांनी जे सांगितलंय, तर सोडियम हा त्याचा जो मॉलिक्युल आहे, त्याचा जो आहे अत्यंत छोटा आहे, आणि त्याच्यावर एक सिंगल चार्ज असल्यामुळं त्याचा जो पार्टिकल तयार होतो तो एकदम असा बारीक सूक्ष्म असा पार्टिकल तयार होतो. आणि ज्या जमिनीमध्ये सोडियमचं प्रमाण जास्त असतं त्या जमिनीमध्ये असं सॉइलला असं स्ट्रक्चर येत नाही. म्हणजे तिथं नुसती अशी धूळ मोठ्या प्रमाणात असते, आणि आपल्याला माहिती आहे मोठ्या प्रमाणात धूळ असली तिथे त्याचं पाण्याचा निचरा हा चांगला होत नाही, आणि ती सॉइल जी आहे ती कायम असं ती चोक्ड असते. म्हणजे ती कायम असं गळा दाबल्यासारख्या परिस्थितीमध्ये ती असते. त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची हवा फिरती आपल्याला दिसत नाही. तिसरा त्याच्यामध्ये जो मुद्दा त्यांनी सांगितला का, त्याच्यामध्ये एलिमेंटल एक्सचेंज जे आपण म्हणतो, त्याच्यामध्ये जे न्यूट्रिशन तुमच्या जमिनीमधून मिळायला पाहिजे ते मिळण्याकरता खूप मोठी अशी अडचण तिथे तयार होते. कारण ते सोडियम जे आहे ते कम्पीट करतं. म्हणजे मुळीचा जो भाग आहे की जिथून कॅल्शियम असेल, पोटॅशियम असेल किंवा मॅग्नेशियम असेल, याचं ऍब्सॉर्प्शन ज्या एरियातून होतं तर त्याच एरियातून सोडियम पण तिथे स्पर्धा करतं. आणि सोडियमचं प्रमाण जमिनीत जास्त असेल तर मग आधी सोडियम ते झाड घेण्याची त्याच्यामध्ये टेंडन्सी असते, आणि मग तिथे आपल्याला कॅल्शियम, पोटॅशियम आणि मॅग्नेशियमच्या डिफिशियन्सीच्या समस्या आपल्याला त्या अशा जमिनींमध्ये सोडियम सॉइल्समध्ये जास्त प्रमाणात बघायला मिळतात. तिसरा मुद्दा जो आहे, तर जर आपल्या जमिनीमध्ये जर सोडियम जास्त असेल आणि त्याच्यानंतर परत क्लोराईड असं मिळून तर सोडियम क्लोराईड हे जे मीठ आहे म्हणजे तो सॉल्ट, हे जर जास्त प्रमाणात जर जमिनीत जर असेल तर सोडियम क्लोराईडची एक जो गुणधर्म आहे तर ते पाणी स्वतः मोठ्या प्रमाणात ओढून धरतं.
आणि कायम आपल्याला जे आपण बघतो का मीठ जर आपण उघडं ठेवलं तर ते ओलसर होऊन जातं लगेच. तर अशा पद्धतीने जमिनीमध्ये सुद्धा ते जे सोडियम क्लोराईड आहे ते खूप मोठ्या प्रमाणात पाणी धरून ठेवतं आणि आपल्याला कायम जमिनीमध्ये ओलावा दिसतो आणि आपल्या लक्षात येतं की ज्यावेळेस आपण जमीन उकरतो किंवा हातात माती घेतो तर ती कायम ओलसर लागते. पण ते पाणी जे आहे ते क्षारा तिथे सोडियम क्लोराईड असल्यामुळं त्याच्यामुळे ते जे आहे ते झाड ते पाणी घेऊ शकत नाही आणि कायम त्या क्षाराभोवतीच ते पाणी तिथं ओढून धरलेलं असतं. अशा पद्धतीचं तिथे एक फिजिओलॉजिकल ड्राऊट तयार होतो. म्हणजे पाण्याचा असा दुर्भिक्ष अशा पद्धतीचं तिथं तयार होत असतं ज्या जमिनींमध्ये सोडियमचं प्रमाण जास्त आहे. Okay. How do you manage? No. Yes. For continue, the thing most important it's not so easy to understand what happened with the sodium in the soil, because the sodium in the soil, when you have a big amount of sodium, over 15% of sodium interchangeable sodium in the soil, this sodium will transform. Just to know, will transform in another molecule that is sodium hydroxy sodium. Okay, and then from hydroxy sodium will change to carbonate sodium, and carbonate sodium is a very small particle. So they will, how do you say in English, is it scatter the soil. It will be like a dust. So that's the big problem. How to manage? The first thing to manage the soil, we have to use a compound or an element to catch the sodium from the soil and to leach the sodium outside of the roots. So we need to change the amount of sodium in my roots area, because if we have big amount of sodium, will be very difficult to irrigate. Okay, so I have to take this sodium and get it out. I mean, we use a raptor of sodium or sodium raptors. Okay, that they chemically catch the sodium and leach the sodium outside of the roots. Which are the most known sodium raptors? It's sulfuric acid, phosphoric acid, or nitrate acid. Okay, they are the most cheaper and the most known management to take out the sodium from the roots area. Okay, when you apply, there is a difference of these three acids. Sulfuric acid is a very strong acid, and phosphoric acid and nitrogen acid, they are a weak acid. What means weak or what means strong? That when you need to take, you need the double amount of phosphoric acid or nitric acid to obtain the same result if you apply sulfuric acid. So the idea, but is you have to be very, very, very careful when you manage acid. I prefer some professional people goes and apply sulfuric acid, and you don't touch the acid because the acid is very reactive and it's very dangerous to manage it. You have to irrigate with your water at pH 2 to 2.5. For example, if your irrigation time, because you calculate your irrigation time, is 4 hours, okay, 4 or 5 hours, doesn't matter, but 4 hours, you have to irrigate for the same 4 hours with your water at pH 2 to 2.5. And then immediately you have to irrigate another 4 hours to leach all the sodium that you have in this solution, that you lose this sodium. You interchange this sodium with the clay and with the matter organic to leach it outside of the roots. So why pH 2 to 2.5? Because water at pH 5 is an acid water, but they don't contain free acid to have a reaction with the sodium in the soil. You understand what I mean? For example, Coca-Cola have pH 4.5, and you drink Coca-Cola is no problem.
Coca-Cola have a phosphoric acid because it's a acid water, acid Coca-Cola, but they don't have free acid. If you want to have a reaction with the sodium in the soil, you need free acid in the water. So you have to go to pH 2 to 2.5. What happened at pH 2 to 2.5? That when you apply the first liter of sulfuric or phosphoric acid to the water, the acid will react with the carbonates of the water. So they will react and you will not have acid. You have acid water, but not water with free acid. When you go to 2 to 0.5, you have already eliminated all the carbonates that the water have, and you have acid water with free acid in the water. And this free acid in the water goes to the floor, and the acid that is H2SO4 will separate in SO24 with one hand and two hydrogen in the other hand. The hydrogen will interchange with the soil with the sodium, and the sulfate SO4 will catch the sodium and will form sodium sulfate that is very easy to leach with the other amount of water that you are applying. Okay, this is a matter when you work with inorganic acid. There are some organic acid, and they are not dangerous to use. That the name in English is hydropolycarboxylic acid. It becomes from from humic acid. Okay, in the same place that you obtain humic acid, you can obtain hydropolycarboxylic acid. Okay, this polycarboxylic acid or hydropolycarboxylic acid make the same reaction in the soil. Okay, they catch the sodium, and it's very easy to leach the sodium because when the polycarboxylic acid or the sulfate catch the acid, catch the sodium cannot react with the soil. So it's easy to leach, but you cannot apply sulfuric acid or polycarboxylic acid or phosphoric acid just for 4 hours. You get free your sodium and stay like this because the sodium will be available from the roots, taken by the roots, and you have a big problem. You have to leach it. Okay, it's the same when you wash your clothes. You need water. You need something to clean, that is the acid, but you need to eliminate the water and to get all the dusty water outside of the of your place. You understand what I mean? Yes. थँक्यू. आता आपण त्यांना प्रश्न विचारला होता तर ते सोडियम सॉइल्स जे आहेत त्या मॅनेज कशा करायच्या, म्हणजे ठीक आहे त्याच्यामध्ये समस्या आता आपल्याला कळाल्या आहे. त्याच्यामध्ये त्याचं स्ट्रक्चर बरोबर नसतं, खूप त्याच्यानंतर अवेलेबिलिटी कमी असते आणि तिथे कायम ओलावा असतो, पण ते पाणी जे आहे ते झाडाला मिळत नाही. मग आता याच्यातून जर आपल्याला बाहेर पडायचं असेल तर त्याच्यामध्ये जे आहे ते आपल्याला तिथलं ते सोडियम जे आहे ते आपल्याला जमिनीतून त्या मातीतून आपल्याला ते पहिलं बाजूला करायचंय. बाजूला करून नुसतं बाजूलाच करायचं नाहीये, पण ते आपल्याला त्या मुळांच्या कक्षेबाहेर ते आपल्याला घेऊन जायचंय आणि त्याच्याकरता त्यांनी आपल्याला काही पर्याय सुचवलेले आहे. त्याच्यामध्ये जे आहे ते बेसिकली 3 ऍसिड त्यांनी आपल्याला सांगितलेले आहे. त्याच्यामध्ये सल्फ्युरिक ऍसिड, नायट्रिक ऍसिड आणि फॉस्फोरिक ऍसिड अशा पद्धतीने 3 ऍसिड त्याच्यामध्ये सांगितलेले. त्याच्यात सल्फ्युरिक ऍसिड हे अत्यंत स्ट्रॉंग ऍसिड आहे, नायट्रिक ऍसिड हे वीक आहे आणि फॉस्फोरिक ऍसिड सुद्धा वीक आहे. म्हणजे वीक ज्यावेळेस आपण म्हणतो याचा अर्थ असाच होतो का त्यांचं जे सोडियम आपल्याला तिथून घालवायचं आहे ते सोडियम घालवण्याकरता फॉस्फोरिक ऍसिड आणि नायट्रिक ऍसिडची मात्रा ही सल्फ्युरिक ऍसिड पेक्षा बऱ्याच वेळा दुप्पट किंवा 2.5 पट अशा पद्धतीने ती लागत असते. आणि त्याच्यामुळे जर खर्चाचा जर विचार केला
तर ते परवडत नाही. त्याच्यामुळे सगळ्यात चांगला आपल्या पुढे पर्याय जो आहे तो सल्फ्युरिक ऍसिडचा आहे. सल्फ्युरिक ऍसिड वापरताना आणि त्याच्या पुढे काही सांगायच्या आधी त्यांनी एक गोष्ट खूप आवर्जून जी सांगितलेली आहे का सल्फ्युरिक ऍसिडच्या बाबतीत त्याचा हँडलिंग करताना, त्याचा वापर करताना, त्याच्याशी ज्यावेळेस आपण त्याचा उपयोग करत असतो, वापर करत असतो, त्यावेळेला खूप खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला काळजी घेतली पाहिजे. अतिशय दक्ष आपण राहिला पाहिजे सल्फ्युरिक ऍसिडचा वापर करताना, कारण सल्फ्युरिक ऍसिड हे खूप स्ट्रॉंग आहे आणि ते जर कुठे जर आपल्या अंगावर पडलं किंवा ते श्वासाद्वारे जर आपल्या जर नाकात वगैरे जर गेलं फुफ्फुसापर्यंत तर भयानक अशा प्रकारच्या इजा आपल्याला होऊ शकतात आणि त्याच्यातून माणूस आपण आपला जीव सुद्धा जाऊ शकतो. ते सल्फ्युरिक ऍसिड वापरताना खूप काळजी घ्या, हे त्यांनी आवर्जून आपल्याला सांगितलेलं आहे. ज्यावेळेस आपण इरिगेट करणार आहे आणि सल्फ्युरिक ऍसिड आपण सोडियम जमिनीतून बाजूला करण्याकरता जेव्हा त्याचा वापर करणार आहे त्यावेळेला आपल्याला जे पाणी द्यायचंय ते साधारणतः 2 ते 2.5 pH दरम्यान आपल्याला पाणी द्यायचंय. खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला आपल्या इरिगेशन वॉटरमध्ये इंजेक्ट करायचंय सल्फ्युरिक ऍसिड. आणि जर आपलं नॉर्मल इरिगेशन जर ते 4 ते 5 तासाचं असेल तर 4 ते 5 तास आपण इरिगेशन केलं पाहिजे. म्हणजे फुल इरिगेशन झालं तर त्याच्यानंतर परत त्याच 2.5 pH जे पाणी आहे ते सुद्धा परत आपल्याला अजूनही 4 ते 5 तास आपल्याला लीच करण्याकरता परत आपल्याला पाणी द्यायचंय. काय होतं ज्यावेळेस आपण सल्फ्युरिक ऍसिड सोडतो पाण्यामध्ये तर त्या पाण्यामध्ये सुद्धा बऱ्याच वेळा आपल्याला त्याचा पीएच जो आहे तो साधारणतः 2.5 पर्यंत मेंटेन करायचा आहे. त्याच्यापेक्षा जास्त जर आपण पीएच जर मेंटेन केला तर बऱ्याच वेळा त्या इरिगेशन वॉटरमध्ये असलेले जे बायकार्बोनेट्स असतात तेच त्या सल्फ्युरिक ऍसिड बरोबर त्यांचे रिॲक्शन होते आणि सल्फ्युरिक ऍसिड तिथेच तुमचं जे आहे ते संपून जातं. म्हणजे तुमच्या पाण्याचा पीएच कमी दिसेल पण त्याच्यामध्ये जे फ्री सल्फ्युरिक ऍसिड आपल्याला जे हवंय सॉइल मधलं सोडियम कमी करण्याकरता ते शिल्लक राहते. याच्याच करता आपल्याला जे आहे ते आपल्याला 2 ते 2.5 pHचं इरिगेशन वॉटर आपल्याला त्याच्यात आपल्याला वापर करायचा आहे. आणि मग ज्यावेळेस हेच पाणी जे आहे सल्फ्युरिक ऍसिडचं जमिनीत जातं तेव्हा त्याच्यातला जो आपल्याला माहिती आहे H2SO4 ही जे आहे हे त्याचा फॉर्म्युला आहे सल्फ्युरिक ऍसिडचा. तर त्याच्यातलं जे हायड्रोजन जे आहे ते मोकळं होतं आणि तो SO4 चा जो मॉलिक्युल आहे सल्फेटचा तो सोडियम बरोबर एकत्र होतो आणि आपल्याला सोडियम सल्फेट Na2SO4 अशा पद्धतीचं आपल्याला एक मॉलिक्युल नवीन तयार होतो. आणि सोडियम सल्फेट हा ज्यावेळेस जमिनीत मातीत तयार होतो तो लीच करण्याकरता अत्यंत सोपा असतो. आणि त्याच्यानंतर मागून ज्यावेळेस तुम्ही जे इरिगेशन संपल्यानंतर जे परत डबल इरिगेशन देतात त्या डबल इरिगेशन मध्ये तो जो सोडियमचा जो मॉलिक्युल तयार झालेला आहे सोडियम सल्फेटचा तो त्या पाण्याबरोबर खाली निघून जातो. तर अशा पद्धतीने सोडियमचा आपल्याला वापर करायचा आहे आणि आपल्याला ते जे जमिनीतलं जे सोडियम आहे ते घालवण्याकरता हे करायचंय. त्याच्यात नुसतं 4 तासाचं इरिगेशन सल्फ्युरिक ऍसिडचं देऊन आपलं काम भागणार नाहीये. त्याच्यानंतरचा जो आपल्याला पूर्णपणे जे लिचिंग करायचं जे पुढचं जे परत 4-5 तासाचं पाणी द्यायचंय म्हणजे तुमचं इरिगेशन जर 4 तासाचं जर असेल तर ज्या दिवशी तुम्हाला सल्फ्युरिक ऍसिडची ट्रीटमेंट करायची आहे लिचिंग करण्याकरता तुमच्या जमिनीतलं सोडियम घालवण्याकरता तर त्यावेळेला तुम्ही एक लक्षात ठेवायचं की आपल्याला 4 दुने 8 म्हणजे 8 डबल इरिगेशन 8 तासाचं इरिगेशन करायचंय. 8 आवर्स इरिगेशन आपल्याला करायचंय. 4 तास जे आहे ते सल्फ्युरिक ऍसिडच्या पाण्याबरोबर आणि त्याच्यानंतर उर्वरित इरिगेशन जे आहे ते आपलं नॉर्मल वॉटर सोडून आपल्याला ते सगळं जे सोडियम रिलीज झालेलं आहे सोडियम सल्फेट जे तिथे तयार झाले ते सोडियम सल्फेट मुळांच्या कक्षेबाहेर वाहून नेण्याकरता आपल्याला तिथे सल्फ्युरिक ऍसिडची ट्रीटमेंट करताना आपल्याला डबल इरिगेशन करावं लागतं. हे सर्वसाधारणपणे आपण हे लक्षात घेतलं पाहिजे. हे जे आपण बुलेट्स म्हणतो त्याच्या हिशोबाने एक अत्यंत महत्वाचा असा मुद्दा आहे. त्याच्यानंतर त्यांनी दुसरं पण त्याच्यामध्ये ऑर्गॅनिक ऍसिड सांगितलेले
हायड्रोपॉली कार्बॉक्सिलिक ऍसिड हा एक ह्युमिक ऍसिडचा एक घटक आहे. तो सुद्धा जर दिला तर तो सोडियम जो आहे तो रिलीज करतो आणि त्याच्यानंतर मग पुढे मग नेहमीप्रमाणे आपण पाणी मोठ्या प्रमाणात दिलं तर मग ते सोडियम जे आहे ते मुळांच्या कक्षेबाहेर निघून जातं. याच्यात अत्यंत सोपं असं उदाहरण जर द्यायचं जर झालं तर जनरली आपण कपडे ज्यावेळेस आपण धुतो तर आपले कपडे आपण एका बादलीवर पाण्यात टाकतो आणि त्याच्यामध्ये आपला सोप किंवा डिटर्जंट जे असेल तो आपण त्याच्यामध्ये टाकलेला असतो आणि त्यावेळेला मग ती जी साबू तो डिटर्जंट असतो तो त्या कपड्यांमधला मळ काढून देतो. थोडक्यात बादलीवर पाण्यामध्ये कपडे आपण भिजत घातलेले त्याच्यामधला डिटर्जंट जो आहे तो तुमच्या कपड्यातला मळ काढून घेतलेला आहे. पण त्याच्यानंतर मग एक्झॅक्टली परत एक बादलीवर पाणी स्वच्छ पाणी आपल्याला लागतं त्याच्या याच्यातून ते जो काढून घेतलेला मळ जो आहे आणि तो सस्पेंडेड फॉर्म मध्ये असतो त्या बादलीमध्ये तो काढून टाकण्याकरता परत स्वच्छ पाणी एक बादली आपल्याला वापरावं लागतं. तसंच इरिगेशनच्या बाबतीत आहे. सुरुवातीचे 4 तास सल्फ्युरिक ऍसिडसह पाणी द्यायचंय. पीएच आपल्याला 2 ते 2.5 त्याच्यामध्ये सांभाळायचं आहे आणि त्याच्यानंतर ते देऊन झाल्यानंतर मग पुढचे 4 तास जे आहे ते आपल्याला नॉर्मल इरिगेशन करायचंय आणि तेही तेवढंच 100% परत 4 तासाचं द्यायचंय. असं डबल इरिगेशन करून आपल्याला जे सोडियम जे आहे तो आपल्याला मुळींच्या कक्षेबाहेर आपल्याला घालवायचा आहे. Okay, Arun, it's very important to determine which kind of soil I have. Normally, the people said I have salt in my soil, so I have a salty soil. There is a salty soil, sodic salty soil, and not salty sodic soil. Okay, what means salty soils means that I have a lot of salts like chlorine, sometimes nitrate, sulfate, boron, but I don't have too much sodium in my soil. How can you distinguish in the orchard if you have only salty soil? Normally, what you will see in the surface of the soil, some white alkali. I mean, it's a white salt. You can see white salt over the soil because the water move the salt outside of the bulb of irrigation, but it's white. This is if you have this soil, it's rather to have no salty soil, anything, but if you have this soil, it's the best soil that you can have because just with water, if you have a good quality of water, you can leach all these salts outside of the roots. If you have sodic, salty soil, you will have another problem. You have sodium, okay, sodium salty soil. You will have sodium that you will have problems with because will have a dispersed soil. You will have a not flocculate soil, so you have to leach the sodium, okay, with sulfuric acid, with polycarboxylic acid, the phosphoric acid, okay. But you have salt, and the salt allows you to move the water in the soil. But if you have salty, you have non-salty sodic soil, you have a big problem. Because you have a big amount of sodium, but you don't have salt. If you don't have salt, let me finish this, then you will come back. No, sorry, just to finish. But sorry, त्यांचं bandwidth कमी आहे it का? was a non-salinic salty soil. You hear me? You can hear me? Arun, you hear me? But you can hear me or not? Hello, Drago. Yes. Sorry. You hear me? Yeah, I hear you now. You can hear me? I can hear you now, but I missed you after the salty non-sodic. Yeah, salty you said, okay. So salty soil
is the better soil that you can have. No, the best soil is not salty soil, anything. But if you have a problem with salt, salty soil is the best soil that you can have because you can leach the salt just with good quality water. Okay. If you have a sodic, salty soil, you have a big problem because of the sodium. You have to wrap the sodium and leach the sodium with sulfuric acid or with polycarboxylic acid. But but there is something good because you have salt in the soil. The water could move very easy to leach the sodium because water needs salt to move. If you have a non-salty sodic soil, you will have a very big problem because you don't have salt for water to be easy to move, and you have sodium, that the sodium will disperse all your soil. You will have a non-flocculate soil, and for the water will be very difficult to move. Okay, and how can you distinguish this type of soil? You will see the same as I told you in a salty soil that is a white alkali. You will see a black alkali. It's when you leach if you could leach the sodium, you will see very close to the roots over the ground. You will see some black. It's like oil, car oil. Okay, like a burn oil. This is black alkali. And what is black alkali? Because the organic matter with the soil disperse and go up and make an oxidation with the air and looks like black. This is the most difficult soil, okay? So you have to be very clear which kind of soil do you have. I can send you the range of all the different type of soils. I have to translate to have an information. What if you send your soil to a lab analysis, you can see, okay, this is my problem, okay? And another thing that I forgot, Arun, there is another possibility when you don't have big amount of sodium in your soil. You can also apply over the soil, just very close to the roots. You can apply sulfur powder, because sulfur powder, when you apply over the roots to cover all the roots area, when you irrigate, the sulfur powder will react with the water and it will transform in sulfuric acid, very, very small amount, but you will have sulfuric acid because of the reaction of the water and the sulfur power, okay? So it's another way to work with this type of soil to get a more flocculate soil. त्याच्यानंतर आपल्याकडे आपली जमीन जी आहे ती कशा, म्हणजे ज्यावेळेस आपण सोडिक सॉइल्स किंवा क्षारयुक्त जमीन असा जो आपण म्हणतो का, पण त्याच्यातही प्रकार आहे. म्हणजे आपल्या जमिनीमध्ये एक तर प्रॉब्लेम फक्त सोडियममुळे आहे, तर सोडियम व्यतिरिक्त अजूनही जे क्षार आहे, म्हणजे क्लोराइड्स असतील, नायट्रेट्स असतील, त्याच्यानंतर बोरॉन असेल, ह्या घटकांचे सुद्धा जर क्षार आपल्या जमिनीत जर असतील तर आपण ते पण बघितलेलं पाहिजे. आणि सर्वसाधारणपणे आपल्या जमिनीमध्ये फक्त क्षार ह्या क्लोराईडचे, नायट्रेटचे किंवा बोरॉनचे आहे हे जर समजून घ्यायचं असेल तर ते तसं अत्यंत सोपं आहे. ज्या वेळेला आपल्याला माहिती आहे आपल्या ड्रिपरचं पाणी जिथे पडतं त्याच्या भोवती एक अशा प्रकारची एक रिंग तयार होते, एक सफेद कलरची, पांढऱ्या कलरची एक रिंग तयार होते आणि त्याच्यावर असं एक पांढरं काहीतरी पिठासारखं किंवा मिठासारखंच आपल्याला त्याच्यावर असं टाकलेलं असं आपल्याला त्याच्यामुळे त्यावेळेस आढळतं. ज्या जमिनीवर अशा प्रकारचे आपल्याला वरती एक, त्याला असं क्रस्ट म्हणतो आपण इंग्लिशमध्ये, अशा प्रकारचा वरती एक पांढरा बारीक लेअर क्षारांचा दिसतो, अशा जमिनीमध्ये आपण समजून घ्यायचं की तिथे आपला प्रॉब्लेम जो आहे तो क्लोराईड, नायट्रेट
किंवा बोरॉन अशा पद्धतीतला आहे. आणि ह्या जमिनींमधलं जर आपल्याला सॉल्ट मॅनेजमेंट करायचं असेल आणि हे जे क्षार जे आहे हे मुळीच्या कक्षेबाहेर जर आपल्याला काढायचे असेल तर तिथे फक्त आपल्याला एक जे आपलं पाणी जे आहे चांगलं स्वच्छ इरिगेशनचं जे पाणी आहे त्याचा वापर करून आपण ही जी क्षार आहेत ही मुळीच्या कक्षेबाहेर आपण घालवू शकतो. पण जर आपल्या जमिनीमध्ये सोडियम अधिक ही क्षार म्हणजे सोडियम आहे, त्याच्यानंतर क्लोराईड पण आहे, नायट्रेट्स पण आहे आणि बोरॉन पण आहे. हे चारही प्रकार जर असतील तर ते मग सोडिक सॉल्टी सॉइल त्याच्यामध्ये तिथे तयार होती. ही सॉइल सुद्धा मॅनेज करण्याच्या बाबतीत फारशा अडचणी येत नाही, कारण याच्यामध्ये आपल्याला एक मदत होते. ज्यावेळेस आपण तिथे सल्फ्युरिक ऍसिडची ट्रीटमेंट देतो, जनरली या पद्धतीचे क्षार असलेल्या जमिनीमध्ये क्लोराईड, नायट्रेट, बोरॉन ह्या जमिनींमध्ये पाणीचा निचरा होण्याची क्षमता जी आहे ही बऱ्यापैकी चांगली असते. त्याच्यामुळे ज्यावेळेस आपण तिथे सल्फ्युरिक ऍसिडचा वापर करतो, सल्फ्युरिक ऍसिडचं जे सोडियम तयार होतं आणि सोडियम सल्फेट ते ह्या इतर क्षारांबरोबर आपण बाहेर लीच आउट करू शकतो. सगळ्यात मोठी समस्या म्हणजे ज्याला आपण म्हणतो जिथे दुसऱ्या प्रकारचे कोणतेच क्षार नाहीये, फक्त सोडियम हा एकच त्याच्यामध्ये क्षाराचा प्रकार आहे. त्या अशा याच्यामध्ये जास्त मोठी समस्या आपल्याला तयार होते. तिथे लिचिंग करण्याकरता खूप प्रॉब्लेम्स क्रिएट होतात, कारण आपल्याला त्यांनी मग सांगितलं की ज्या जमिनींमध्ये सोडियमचं प्रमाण जास्त असतं तिथे जे मातीचा जो कण असतो तो काय असा स्ट्रक्चर नसतो, ढेकूळ आपल्याला चेक करतो त्या जमिनीत सापडत नाही. त्या जमिनीमध्ये धूळ आणि बारीक कण मातीचे असे असतात आणि ते त्याच्यामध्ये थोडंसं जरी पाणी गेलं तर ते सिमेंट सारखं एकदम तिथे असं पक्क तिथे एक तयार होतं. आणि जे आपल्या जमिनीमध्ये जर आपल्याला ओळखायचंय माझ्या जमिनीमध्ये सोडियम प्रमाण जास्त आहे का, तर त्याच्याकरता सुद्धा आपण जर आपल्या याच्या मातीकडे जर बघितलं तर बऱ्याच वेळा ज्या जमिनीमध्ये सोडियमचं प्रमाण जास्त आहे अशा ठिकाणी जसं इतर क्षार असल्यानंतर एक पांढरा पापुद्रा आपल्या मातीवर जमिनीवर आपल्याला दिसतो. ज्या जमिनीमध्ये सोडियमचं प्रमाण जास्त आहे त्या जमिनीवरती आपल्याला एक काळ्या रंगाचा पापुद्रा आपल्या जमिनीवर तयार झालेला आपल्याला दिसतो आणि तो असा तेलकट असा स्वरूपात तो नजरेस येतो. आणि त्या अशा जमिनीमध्ये आपण समजायचं का तिथे आपल्या जमिनीमध्ये जे आहे तिथे सोडियमचं प्रमाण ते इतर क्षारांपेक्षा जास्त आहे किंवा कदाचित क्षाराचा प्रॉब्लेम जो आहे तो सोडियमच्या क्षारांशी रिलेटेड तिथे प्रॉब्लेम आहे. एक प्रकार जो आहे तो ऍसिड देण्यात आहे, त्याच्यातून आपण आपल्या जमिनीचा पीएच व्यवस्थित सुधारू शकतो आणि सोडियम मुळांच्या कक्षेबाहेर घालू शकतो. किंवा इतरही क्षार आपल्याला लीच करायचे असतील तर त्याच्याकरता दुसरा जो पर्याय त्यांनी सुचवलेला आहे तो म्हणजे जे सल्फर आहे, जे आपण डस्टिंगचं सल्फर असतं, सल्फर डस्ट जी आपण ज्याला म्हणतो, तिचा वापर आपण आपल्या जमिनीमध्ये करू शकतो. आपल्या जमिनीवर वरती आपल्याला ते डस्टिंग करायचंय, टॉपिकल ऍप्लिकेशन करायचंय, वरच्या वर मातीवर त्याचं ऍप्लिकेशन करायचंय आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस आपण इरिगेट करतो तर तिथे ते जे इरिगेशनचं पाणी त्या गंधकाबरोबर त्याची रिॲक्शन होते त्या सल्फर बरोबर आणि तिथं माइल्ड सल्फ्युरिक ऍसिड तयार होतं आणि ते सुद्धा त्या जमिनीमधले क्षार जे आहे ते मोकळे करून आणि मुळांच्या कक्षेबाहेर घेऊन जाण्याकरता ते मदत करत असतं. येस. Okay, so before you apply sulfuric acid or to manage the sodium in the soil, you have a lot of sodium in your exchange complex in the soil. Exchange complex, it's clay and matter organic, okay? That change cations and anions with the roots, okay? So when you eliminate the sodium of the soil, you need to put another element in the same place where the sodium was, okay? So when you apply sulfuric acid and then you leach the sodium, you need to change in the same place that where sodium was another element. And the best element that you can put in the exchange complex is calcium. So
why calcium? Because calcium is a very big element. And it's have two charge, and because of have two charge, can for a one clay and another clay, or organic matter with another clay. So make a flocculate soil, make a soil with a lot of holes, a lot of porums. Okay, so you need to interchange sodium with calcium. So it's recommended when you apply sulfuric acid in this irrigation, in the other irrigation to apply gypsum or sulfate calcium, okay, to put the calcium in the same place that sodium was before your flocculate, okay? That's very important. And another thing that for me is important. I'll do this and then we will move. Yeah. ओके. त्याच्यामध्ये त्यांनी आता सांगितलं आपण एवढं मोठ्या प्रमाणात आपण गंधक वापरतोय किंवा सल्फ्युरिक ऍसिड वापरतोय आणि आपण तिथलं जे सोडियम जे आहे ते आपल्या बाजूला घेऊन जातोय. पण ज्या वेळेला आपण तिथलं ते सोडियम आपण तिथून काढतो त्यावेळेला आपल्याला एक लक्षात घेतलं पाहिजे तर ते सोडियम आपण तिथून काढलंय आणि तिथे एक पोकळी तयार झालेली. मग ती पोकळी जी आहे ती आपण कशाने रिप्लेस केली पाहिजे. म्हणजे तिथे तो जो कॅटायॉन एक्सचेंज कॉम्प्लेक्स जो असतो त्याच्यामध्ये सगळ्यात घातक घटक म्हणजे सोडियम असतो आणि तो सोडियम तिथं असल्यामुळं तो इतर जे न्यूट्रिएंट आहे ते उपलब्ध करू देत नाही आणि मग आपण सोडियम तिथून बाजूला केला. मग सोडियम तिथून बाजूला केल्यानंतर मग तिथं ती जी जागा रिकामी झालेली ती जागा आपण भरायची कशाने. तर ती जागा जी आहे ती आपल्याला कॅल्शियमनी भरायची आणि ज्यावेळेस आपण अशा पद्धतीचं सल्फ्युरिक ऍसिडची ट्रीटमेंट करून आपण वॉश करतो आणि जमीन क्षारमुक्त करण्याचा प्रयत्न करतो त्यावेळेला त्याच्यानंतर पुढच्या इरिगेशन मध्ये जे आहे आपल्याला त्याच्यामध्ये जिप्सम आपल्याला द्यायचंय. आता इरिगेशन मध्ये जिप्सम देणं ही कन्सेप्ट जर तुम्ही ऐकली तर तुम्ही म्हणाल चुकीचं काहीतरी सांगितलं जातंय. तसं नाहीये. त्यांच्याकडे मी बघितलेलं आहे त्यांच्याकडे इरिगेशन मधून देता येण्यासारखं त्यांच्याकडे जिप्सम मिळतं. एक प्रोडक्ट आहे त्यांच्याकडे तो अत्यंत फाईन मेश आहे तो आणि तो तुम्ही तुमच्या इरिगेशन सिस्टीम मधून तुमच्या ड्रिप मधून सुद्धा ते जिप्सम तुम्ही देऊ शकतात. ज्यावेळेस तुम्ही अशी ट्रीटमेंट करतात त्याच्यानंतर मग जे आहे ते आपल्याला जिप्सम म्हणजे कॅल्शियम सल्फेट जे आहे ते आपल्याला तिथे द्यायचंय. कॅल्शियम जेव्हा जमिनीमध्ये जातं तेव्हा कॅल्शियमवर जो भार आहे तो +2चा आहे. म्हणजे त्याच्यावर जो आपण अधिक भार म्हणजे ऋण भार आणि अधिक भार जे आपण वॅलेन्सी ज्याला म्हणतो तर ती +2ची आहे आणि ह्या +2 मध्ये त्याचा अर्थ काय आहे का ते दोन अणू इतर घटकांचे धरून ठेवू शकतो आणि मग अशा परिस्थितीमध्ये ते कॅल्शियम जे आहे ते ती जमीन जी आहे ती जे सोडियममुळं नुसते धुळकण झालेले असतात तर ज्यावेळेस त्या जमिनीमध्ये कॅल्शियम प्रवेश करतं त्यावेळेला ती माती एक संघ करण्याचा प्रयत्न करतं आणि त्याच्यामध्ये मग माती एक संघ झाली तर त्याच्यामध्ये छोटे छोटे छिद्र तयार होतात आणि ते छिद्र तयार झाले का त्याच्यामध्ये तुमच्या जमिनीची जी पोरॉसिटी वाढते पाणी ग्रहण करण्याची धारण करण्याची आणि लिचिंग करण्याची सगळ्या क्षमता ज्या आहे ह्या जिप्सममुळं सोडियमला कॅल्शियमनी रिप्लेस केल्यामुळं तुमच्या जमिनीमध्ये ह्या क्रिया ज्या आहेत ह्या आपल्याला दिसायला लागतात. Okay, so what another thing is very important, Arun, and in this analysis, it's that it's very difficult to understand why do you have sodium problems if you have your big amount of water in the in September with the monsoons, because it's for me it's difficult to understand because you irrigate, you don't want, but you irrigate with the monsoons with a huge amount of water so you can leach all the sodium in your soils. It's very difficult to understand. If you make an analysis of all the salty soils in the world, maybe less than 3% of the soil have a high amount of salinity because of the bedrock have a high amount of salinity. For the salty soils is a consequence
because you irrigate with a salty water. Okay, it's very difficult to have a salty soil because bedrock is a salty bedrock. Okay, maybe 3% of the soil in Afghanistan and some in I don't know where other place in the world, but I read that in India the problems are because of the quality of the water, not because of the bedrock, the origin of the soil of the bedrock. Okay, so if you have monsoons also, for me, it will be very clear that you don't have salty problems because you have a very amount of water to leach. So maybe the water that you have a bad quality. At every time that you irrigate, you apply sodium and another salt. Okay, so it's very important to have an analysis of the quality of the water. I don't remember if I saw some analysis in my visit to India. To understand very well which is the origin of this salty soil. Okay, so it's very important. But I am going to believe you that you have a sodium soil. So for me, it will be very important to apply sulfuric acid or any sodium raptor just before your monsoons because you have a free irrigation. Okay, I will apply sulfuric acid or whatever just before your monsoon start. So you dissolve the sodium and you have free water to leach. And maybe during the monsoons, you can do it also. You said, I'm going to irrigate during the monsoon. Yes, of course, because you dissolve, you will have a sodium free and you have free water to leach. Okay. And you said, but it's stupid to irrigate in the same period of monsoons because I'm going to apply 10 millimeter more. It's a matter to apply 10 millimeter more during 100 and 200 millimeters. It's just a water in the sea. There is no problem. But what you are applying? Acid. And when you apply acid, you will interchange your sodium. You will have free sodium and the water will leach this sodium, all the salts. So this is the moment because you have water free. But for me, it's very difficult to understand. For me, it's easy to understand that in Atacama Desert that we have less than 1 millimeter every 10 years rainfall to have salty water, to have salty soils, because when the earth when the continents start the formation, they're elevated from the sea and they get a lake, inside lakes of salty waters go down, and then because of capillarity, because we don't have rains and we have too much temperature, the salts go up. So I understand this soil, but this soil, the origin is the sea, and then we irrigate with salty water and we maintain the salty soil. But if you have 200, 300, maybe 500 rainfall millimeters, it's difficult for me to understand. The only way to understand why you have salinity, sodium soils, because your water quality is not okay. I will send also the parameters of the quality of the water, okay? I have to translate from Spanish to English. Actually, what happens is you are very right when you said that the quality of the soil in India is why is there sodium? The amount of sodium problems that we have in grapes is minuscule, is very small. It is not a wide problem. Our major problem is, like you said, is with the chlorides, the nitrates, and the boron. And what we have is carbonates. We have a lot of calcium carbonate in our soils. So that, and those carbonate soils we are generally refer to them as Shar-yukta in the local language. That means salty soils. So the problem in India is not with sodium, not on a very large scale. It is on a very small scale. You can say it's literally a negligible scale. But our major problem is because of the calcium carbonate. We have some areas in the drier growing regions
like Solapur and Sangli, where the rainfall, as you mentioned, is very less. So there, in some vineyards or in some towns, where some places where you find with sodium, but generally, especially in the region from where I come, in Nasik, the problem is more with the carbonates. It is the calcium carbonate which is the problem. Okay, so you have, let me just finish what you just said. Just a thing. If what you say, that I completely agree. I understand now. You have to change your focus. My problem is not the soil. My problem is my water that make this soil salty. So I have to manage the water. That will be our next question now, actually. Yeah. So okay. Translate and then. Yeah. I'll just finish with this, Chetan, and then we'll take a short break, and then we'll come back. त्यांनी ते एक सांगितलं आपल्याला की जनरली आपल्या जमिनीमध्ये क्षारांचं प्रमाण जे आहे हे कुठून येतं, सोडियम कुठून येतं. तर अफगाणिस्तानमध्ये काही प्रदेश असा आहे, चिलीमध्ये काही प्रदेश असा आहे की ज्यावेळेस तो जे सिद्धांत आहे की ज्या विश्वाची निर्मिती होत होती, ज्यावेळेला सगळे समुद्र आटत चालली होती आणि पृथ्वी अशी वर येत होती, ती ज्यावेळेस सॉइल फॉर्मेशन चालू होतं, त्यावेळेला काही काही ठिकाणी असं आहे की तिथे जसं आटाकामा डेझर्ट जे आहे चिलीमधलं किंवा अफगाणिस्तान मधला काही भूभाग आहे की तिथे जे याचं पाणी जे आहे, समुद्राचं पाणी तिथे अटकलं आणि तिथं एक तळ तयार झालं. ते तळे तयार झाले आणि ते सगळे अर्थातच समुद्राचं पाणी म्हटल्यानंतर त्याच्यामध्ये सोडियम असतात, म्हणजे त्याच्यामध्ये मीठ आहे, सोडियम क्लोराईड आहे त्याच्यामध्ये, आणि अशा पद्धतीने त्याचं मोठ्या प्रमाणात तिथे त्या सोडियमचं डिपॉझिट झालं आणि काळांतराने मातीची निर्मिती झाली, भूपृष्ठ भाग जो आपण म्हणतो तो तयार झाला आणि अफगाणिस्तानमध्ये वाळवंट आहे, तिथे पाऊस कमी असतो. चिलीचं जे कोपियापो किंवा आटाकामाचा जो एरिया आहे तिथे पाऊस अत्यंत कमी असतो, म्हणजे 1 ते 10 mm पाऊस, आणि तो सुद्धा कधी कधी पडतो, म्हणजे काही काही वेळेला 2-2, 3-3 वर्ष पाऊसच पडत नाही. त्यांच्याकडे काही वेळेला तिथे ढगफुटी होते आणि त्रास होतो, पण ते फार फार क्वचित अशा घटना घडतात. पण जनरली पाऊस नसतो, पाऊस अत्यंत कमी पावसामध्ये फक्त वरच्या टॉपसॉइलवर थोडंफार पाणी पडतं आणि आपल्याला माहिती आहे कपिलरी ऍक्शननी ते क्षार जे आहे ते हळूहळू त्या जमिनीतून वर यायला लागतात. तर हे समस्या जनरली भारतामध्ये का दिसतात? भारतामध्ये जर एवढा मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो आणि तिथे तुमच्याकडं 400, 500, 600 mm पर्यंत पावसाळा आहे आणि तरी जर तुमच्याकडे सोडियम आहे तर त्याला थोडासा प्रश्न पडला होता. तर आपल्याकडं सोडियमचा जो प्रॉब्लेम जो मेजॉरिटी जो आपल्याला दिसतो किंवा जो आहे नाशिक विभागामध्ये अत्यंत कमी प्रमाणात आहे, जवळजवळ नाही असं म्हटलं तरी चालेल. मी नाही म्हणणार नाही, कदाचित आहे त्याच्यामध्ये खूप छोट्या प्रमाणात सोडियम आपल्याकडे प्रॉब्लेम म्हणून आहे. पण जर तुम्ही सांगलीला गेला किंवा सोलापूरच्या भागामध्ये गेला किंवा लातूर, उस्मानाबाद, तर तिथे पावसाचं प्रमाण अत्यंत कमी आहे, म्हणजे तिथे साधारणतः 50-100 mm दरम्यानच पाऊस पडतो. तिथे काही ठिकाणी नक्कीच सोडियमच्या समस्या आहे, पण त्या तुलनेने फार कमी आहे. तर अशा परिस्थितीमध्ये ज्यावेळेस आपल्याकडे एवढा मोठा पाऊस आहे आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात आपल्याला फुकट इरिगेशन मिळतं 4 महिने, तर तुम्ही जर पावसाळ्याच्या सुरुवातीला किंवा पावसाळ्यामध्ये जर इरिगेशन जर दिलं तर ते अत्यंत चांगलं असं होईल. आणि ते इरिगेशन देताना त्याच्यामध्ये सल्फ्युरिक जर आपण वापरलं तर सल्फ्युरिक ऍसिडचं इरिगेशन होऊन जाईल. वरून तुमचा पाऊस चालूच आहे, त्याच्यामधून ते क्षार जे आहे तुमच्या जमिनीच्या मुळांच्या कक्षेबाहेर लांब घेऊन जाण्याकरता तुम्हाला पावसाळ्याची अशा पद्धतीने मदत करून घेता येईल. त्याच्याकरता जमिनीवर तुम्ही पावसाळ्याच्या गंधक करा, त्याच्यावर ते पाऊस चालू असताना इरिगेशन करा, पाऊस चालू असताना इरिगेशन करा. असं जर मी जर कोणाला सांगितलं तर तो म्हणशील हे चुकीचं काहीतरी माहिती देत आहे. पण आपल्याला ते इरिगेशन देताना जे आहे ते आपल्याला सल्फ्युरिक ऍसिडचं द्यायचंय. ते सॉल्ट क्षार जे आहे ते वाहून जाण्याकरता त्याच्यातून त्या जमिनीमधले सोडियम आपल्याला लांब घेऊन जायचे. इतर जे बोरॉन सारखे जे क्षार आहे हे लांब घेऊन जाण्याकरता आपल्याला त्या सल्फ्युरिक ऍसिडची ट्रीटमेंट करायची आहे. आणि त्याच्यानंतर मग पावसाचं पाणी, अधिक तुम्ही दिलेलं इरिगेशन, असं सगळं मिळून ते क्षार जे आहे ते आपल्या मुळीच्या कक्षेबाहेर, आपल्या बागेतून बाहेर असे आपल्याला ते लांब न्यायचे. आता मी चेतनजींना विनंती करतो त्यांनी त्यांचं छोटंसं बाहेरचं प्रेझेंटेशन द्यावं आणि एक 5 मिनिटांनी परत ड्रॅगोमिरला मी पुढचा प्रश्न घेणार आहे. Drago, I'll get back to you in another 5 minutes. Till then, Chetan will present something from the company. Okay. So I Drago and Arun Kaka to
5 मिनिटाचा आपण ब्रेक घेतला. मी माझी ओळख पुन्हा एकदा सर्वांना मी चेतन बोस, फूड मॅनेजर म्हणून बाहेरमध्ये काम बघतो. पुन्हा एकदा उपस्थित सर्व द्राक्ष बागायतदारांचे हार्दिक स्वागत. आज आपला सोडिक याबद्दल सेशन चालू आहे. त्यामध्ये मी पुढचे 5-10 मिनिटं घेणार आहे, ज्यामध्ये एक बायरचं खूप महत्वाचं प्रोडक्ट आणि द्राक्षामधील एक महत्वाचा रोग यावरती आपण चर्चा करणार आहे. समोर हे प्रोडक्ट देखील दिसत आहे. याचं नाव आहे लुना एक्सपिरियन्स. द्राक्षामधील भुरी व्यवस्थापन आपल्याला करायचं असेल तर आपल्याला याच्या मागची थोडीशी हिस्ट्री जर विचारात घेतली तर 2011-12 नंतर आपल्याकडे जे काही प्रोडक्ट वापरले गेले हे सगळे डायफेनकोनाझोल, हेक्साकोनाझोल, टेट्राकोनाझोल, मायक्लोब्युटाडिन हे जे काही प्रोडक्ट आहेत हे सगळे ट्रायझॉल गटातले होते. प्रत्येक सेम प्रोडक्ट आपण वर्षानुवर्ष गेले 7-8 वर्षापासून वापरत आलो. प्रोडक्ट बदलला परंतु त्या ग्रुप हा सेम राहिला. त्यामुळे कुठे ना कुठे ट्रायझॉल्स मध्ये रेजिस्टन्स तयार झाला. हा रेजिस्टन्स तयार झाल्यामुळे हे प्रोडक्ट आपल्याला आहे त्या डोस मध्ये वापरून देखील त्यांचे रिझल्ट पाहिजे असे मिळत नाहीयेत. आणि NRCG ने देखील हे डिक्लेअर केले. आज जर आपण बघितलं त्याच्यामध्ये त्यांनी नमूद केलेलं आहे की डेव्हलप झालेला आहे. मध्ये आपल्याला भुरी व्यवस्थापन करायचं आहे तर बायरने देव केलेलं लुना एक्सपिरियन्सचा वापर आपण गेल्या 3-4 वर्षापासून वारंवार करत आला आहात. लुना एक्सपिरियन्स एक ब्रीद वाक्य आहे. द्राक्षाचं स्वास्थ्य राहील निरंतर काढणीच्या आधी आणि नंतर. आता हे कशा पद्धतीने हे आपण थोडक्यात समजून घेणार आहोत. लुना एक्सपिरियन्स हे स्पेक्ट्रम आपण त्याला म्हणतो की एक विविध रोगांवरती काम करतं. तुमच्या समोर जी स्लाइड दिसते त्यामध्ये तुम्ही बघा की द्राक्षामध्ये पावडर मिल्ड्यू असेल, अँथ्रॅकनोज असेल, ब्राऊन रॉट असेल, ग्रे मोल्ड असेल किंवा इतर पिकांमध्ये सिगाटोका, अर्ली ब्लाइट, स्कॅब यासारखे निरनिराळे जे रोग आहेत यावरती लुना एक्सपिरियन्स मधील जो लिओपायरम आहे हा अतिशय सुंदर पद्धतीने काम करतो आणि या रोगांचं नियंत्रण आपल्याला चांगल्या पद्धतीने मिळवून देतो. लुना एक्सपिरियन्सचा जो मुख्य घटक आहे तो फ्लिओपायरम आणि याला टेबिकोनाझोल असं कॉम्बिनेशन प्रोडक्ट आहे. लुना हा एक बेनिफिट ट्रायंगल मध्ये जर विचार केला सगळ्यात महत्वाचा की एक नवीन गटातील प्रोडक्ट SDHI गटामधला प्रोडक्ट आहे. याचा आपल्याला भुरी व्यवस्थापनामध्ये फायदा होणार आहे लुना एक्सपिरियन्सचा. त्याचबरोबर आपल्याला लुना एक्सपिरियन्स देठामध्ये वहन करतं, त्यामुळे हेल्दी रॅचेस, मनी आणि देठ यांची सांगड पक्की बनते, मनीगळ कमी होते आणि पुढे जाऊन आपल्याला मालाची टिकवण क्षमता किंवा आपण याला शेल्फ लाईफ हे सगळे फायदे लुना एक्सपिरियन्स मध्ये आपल्याला मिळतात. जे म्हटलं की लुना एक्सपिरियन्स हे नवीन गटातील एक प्रोडक्ट आहे. SDHI केमिस्ट्री मधलं नवीन गटातील प्रोडक्ट आहे जे की आपल्याला द्राक्षातील भुरीच्या व्यवस्थापनासाठी खूप उत्कृष्ट पद्धतीने मदत करतं. काम करण्याची जी यामध्ये सगळ्यात महत्वाचं की हे झायलम सिस्टमिसिटी देठामध्ये वहन करणं, ट्रान्सलॅमिनार म्हणजे पानावरती पडल्यानंतर पानामध्ये जिरपणं आणि देठामधनं वहन करण्याची जी क्षमता आहे ही क्षमता असल्यामुळे आपल्याला पानावरची भुरी असेल, देठावरची भुरी असेल हे आपल्याला अतिशय सुंदर पद्धतीने नियंत्रणात मिळते. त्यामुळे लुना एक्सपिरियन्सचा वापर हा आपल्याला योग्य पद्धतीने दिलेल्या स्टेजेसमध्ये आणि आपण जे दिलेले डोसेस आहे या पद्धतीने जर आपण लुना एक्सपिरियन्स वापरला तर आपल्याला लुना एक्सपिरियन्सच्या वापरामुळे भुरीच्या नियंत्रणाबरोबरच इतर जे काही फायदे आहेत हे फायदे देखील आपल्याला पाहायला मिळतात. तुमच्या समोर काही ट्रायल्सचे फोटो मी ठेवलेले आहेत. हे NRCG सोबत घेतलेल्या काही ट्रायल्स आहेत. यामध्ये तुम्ही बघाल की 35 आणि 45व्या दिवशी लुना एक्सपिरियन्सचा वापर आहे. 55व्या दिवशी बॅसिलस सबटिलिस, नंतर पुढे 65, 75 आणि 85व्या दिवशी सल्फरचा वापर आहे आणि परत 95व्या दिवशी बॅसिलस वापर. त्यानंतर पुढे जाऊन दुसरी ट्रायल आहे. त्यामध्ये 35 आणि 45 दिवसामध्ये लुना एक्सपिरियन्सच्या 2 फवारण्या, 55व्या दिवशी अँपिलोमायसिस, नंतर सल्फर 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 आणि शेवटला परत अँपिलोमायसिस क्विनालसिसचा वापर आहे. उपलब्ध प्रोडक्ट आहेत जे ऑलरेडी NRCG ने डिक्लेअर केलेलं आहे. आपण देखील अनुभवलं आहे की ट्रायाझॉल प्रोडक्ट ज्यामध्ये डायफेनकोनाझोल 35व्या दिवशी वापरलाय, टेट्राकोनाझोल 45व्या दिवशी वापरलाय, हेक्साकोनाझोल, केराटिन, किटोसान, सल्फर याचा वापर केल्यानंतर देखील भुरीचं नियंत्रण तुम्ही पाहू शकतात की वरती गडावरती भुरीचा प्रादुर्भाव. हे आपण NRCG सोबत घेतलेल्या ट्रायल्स आहेत, कंपॅरेटिव्ह ट्रायल. त्यानंतर पुढच्या ट्रायल्स मध्ये
डायफेनकोनाझोल प्रोडक्ट मध्ये ॲझॅक्सोस्ट्रोबिनचा वापर आहे. 55व्या दिवशी टेट्राकोनाझोल आहे. 65व्या दिवशी क्रिस्टोफिल मिथाइल, नंतर मायक्लोब्युटॅनिल, सल्फर या प्रोडक्टचा वापर केला आणि भुरीचा प्रादुर्भाव आपल्याला देठावरती पाहायला मिळतो. तुलना बघितलं तर लुना एक्सट्रीमच्या 2 फवारण्या आणि साधारणतः 50 दिवसानंतर बॅसिलस एम्पिलोमायसिस आणि सल्फरचा वापर आपण शेवटपर्यंत केला तर या 2 फवारण्यांमध्ये देखील आपल्याला भुरीचं नियंत्रण चांगल्या पद्धतीने मिळू शकतं. प्रॉडक्ट प्रत्येक चांगला असतो, परंतु त्याचा व्यवस्थित पद्धतीने गरजेचं आहे. ट्रायझॉल प्रोडक्टचा अतिरेक, काही प्रोडक्ट आपण एकच प्रोडक्ट एकच डिटेक्शन घेऊ 5 वेळा 6 वेळा आपण वापरले आणि ते प्रोडक्ट आपण हातातनं गमावले. आता हे प्रोडक्ट तुम्हाला रिझल्ट पाहिजे असतील तर कदाचित त्यांचे डोस डबल करावे लागतील. डोस डबल केले तर सॅम्पल फेलच्या समस्या पुढे येतात. तर ह्या सगळ्या गोष्टी विचारात जर घेतल्या तर लुना एक्सपिरियन्स हा पर्याय आपल्याला भुरी व्यवस्थापनामध्ये 2 फवारण्या लुना एक्सपिरियन्सच्या आणि त्यानंतर अँपिलोमायसिस, क्विनॉल्सिस, बॅसिलस सबटिलिस आणि सल्फरचा वापर करून आपण भुरीचं व्यवस्थापन खूप चांगल्या पद्धतीने करू शकतो. बरोबरच मागील वर्षी तुम्ही ऐकून असाल, तुम्ही ज्या एक्सपोर्टर सोबत काम करत असाल त्यांच्याकडून तुम्हाला माहिती मिळेल की आपला माल युरोपियन देशांमध्ये पोहोचल्यानंतर काही ठिकाणी माल सडला, त्यावरती बुरशी तयार झाली किंवा ज्यांनी स्टोअरला माल ठेवला असेल त्यांना देखील हा अनुभव आला असेल की त्यावरती बुरशी तयार झाली. त्यामध्ये कुठलीही शंका नाही. मागच्या वर्षी नोव्हेंबर पहिल्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत पाऊस होता. त्यामुळे झाडाची स्वतःची कॅपॅसिटी, न्यूट्रिशन लीच आउट झाले होते. या सगळ्या गोष्टी होत्याच, परंतु त्याचबरोबर रोगप्रतिकारक क्षमता कमी झाल्यामुळं सुप्त अवस्थेतले जे काही रोग आहेत ते उफाळून आले. त्या रोगाचा प्रादुर्भाव वाढला. सुरुवातीच्या अवस्थेत आपल्याला हे रोग दिसले नाहीत आणि नंतर ज्यावेळेस स्टोअरला हा माल गेला, ट्रान्सपोर्टेशन मध्ये, एक्सपोर्टच्या याच्यामध्ये या मालावरती नंतर आपल्याला बुरशी दिसली. लुना एक्सपिरियन्स हा लॅटेंट डिसीजेस जे आहेत, ज्याला सुप्त अवस्थेतले रोग म्हटलं जातं, त्या सुप्त अवस्थेतल्या रोगांवरती जसे की बोट्रायटिस, मनुलिया, स्क्लेरोसिया, अल्टरनेरिया या वेगवेगळ्या प्रकारच्या रोगांवरती लुना एक्सपिरियन्स काम करतो. म्हणजेच काय तर पहिले आपण बघितलं, आपण भुरीसाठी प्रोडक्ट वापरणार आहोत. भुरीसाठी आपल्याला या प्रोडक्टचा रिझल्ट तर मिळणार आहे, परंतु त्याचबरोबर एक ऍडिशनल फायदा जो आहे हे सुप्त अवस्थेतले जे काही रोग आहेत यांचं देखील नियंत्रण लुना एक्सपिरियन्स आपल्याला 2 फवारण्यांमध्ये मिळवून देणार आहे. याला आपण पोस्ट हार्वेस्ट बेनिफिट म्हणतो. इथे तुमच्या स्लाइड आहे ज्यामध्ये तुम्ही बघा की वरती लुना एक्सपिरियन्स वापरलेले घर ठेवलेले आहेत आणि खाली रेग्युलर प्रॅक्टिसेस जे काही मार्केटमध्ये प्रोडक्ट येतात त्याचा वापर करून भुरीचं नियंत्रण केलं आणि नंतर ते घड आपण हार्वेस्टिंग नंतर दोन्ही ठेवलेले आहेत. तुलनात्मक जर बघितलं तर वरती लुना एक्सपिरियन्सचे घड 9वा दिवस, 11वा दिवस, 24वा दिवस आणि 31वा दिवस. तुलनात्मक तुम्ही बघा वरती आणि खाली, खालचे पूर्णपणे आपल्याला माल जे आहेत जे मागच्या वर्षी अनुभव आले अशा पद्धतीचे अनुभव आपल्याला जाणवू शकतात. पूर्ण घड सडणं किंवा त्यावर बुरशी येणं, तेच आपण लुना एक्सपिरियन्स मध्ये जर अनुभवलं तर आपल्याला भुरीचं तर नियंत्रण सुरुवातीला मिळालं. त्याचबरोबर आपल्याला उत्पन्न क्षमता जी आहे ती लुना एक्सपिरियन्सच्या वापरामध्ये, त्याला आपण शेल्फ लाईफ म्हणतो, हा फायदा आपल्याला लुना एक्सपिरियन्स मिळाला. नंतर दुसरा महत्वाचा की आपण घसारा देतो 7%, परंतु त्यापेक्षा देखील प्रमाणात आपल्याला बेरी ड्रॉप म्हणजे मनीगळ जाणवते आणि त्यातल्या इलॉंगेटेड व्हरायटीज जर असतील ज्याच्यामध्ये सोनाका, सुपर सोनाका यासारखे इलॉंगेटेड व्हरायटी जे असतील त्यामध्ये तर आपल्याला मनीगळ जास्त प्रमाणात जाणवते. आता ही मनीगळ लुना एक्सपिरियन्स कशा पद्धतीने कमी करतं किंवा त्याचा फायदा काय? तर लुना एक्सपिरियन्सच्या वापरामुळे आपल्याला देठावरची भुरी नियंत्रण मिळते. सुप्त अवस्थेतले जे काही सर्व रोग आहेत यांचं नियंत्रण आपल्याला चांगल्या पद्धतीने मिळतं, जेणेकरून देठ हिरवागार राहतो. देठ आणि मनी याच्यातली सांगडपट्टी जमते आणि त्यामुळे आपल्याला मनीगळ कमी जाणवते. त्यामुळे लुना एक्सपिरियन्स आपल्याला हेल्दी रॅचेस इथं असं म्हटलेलं आहे मनीगळ कमी करण्यासाठी आपल्याला मदत करतो. आपले जे काही घसारा जो आहे हा कमी होऊ शकतो किंवा बेरी ड्रॉप कमी होऊ शकतो. पहिलं आपण बघितलं भुरी नियंत्रण, दुसरं बघितलं शेल्फ लाईफ, टिकवण क्षमता आणि तिसरा महत्वाचा म्हणजे की मनीगळ कमी करणं आपल्याला लुना एक्सपिरियन्स मध्ये मिळतो. आता हे सगळं कशामुळे शक्य आहे? तुमच्या पुढे आणखीन एक फोटो ठेवलेला आहे. लुना एक्सपिरियन्स वापरलेल्या याच्यामध्ये तुम्ही बघा की 45 दिवस कोल्ड स्टोरेजला देठ हिरवागार आहे. उजव्या बाजूला जर फोटो बघितला तर पूर्णपणे देठ वाळलेला आहे. हे सगळं शक्य होतं ते म्हणजे लुना एक्सपिरियन्स मधील फ्लुओपायरम जो आहे हा स्टेम पेनिट्रेशन देठामध्ये वहन करतो. त्यामुळे आपल्याला अतिशय सुंदर पद्धतीने भुरीचं नियंत्रण मिळतं. त्यात हिरवेगार देठ, मनीगळ कमी होणं आणि टिकवण क्षमता हे फायदे आपल्याला लुना एक्सपिरियन्सच्या वापरामध्ये मिळतात. लुना एक्सपिरियन्सचा वापर आहे
हा वापर आपल्याला लुना एक्सपिरियन्सचा छाटणी केल्यानंतर साधारणतः 30 ते 40 दिवसाच्या मध्ये पहिली फवारणी 200 मिली प्रति एकर याप्रमाणे पाणी आपल्याला 500 लिटर लुना एक्सपिरियन्सचं प्रमाण 200 मिली प्रति एकर याप्रमाणे पहिली फवारणी 30 ते 40 दिवसात आणि दुसरी फवारणी 45 ते 50 दिवसाच्या दरम्यान. दोन्ही फवारण्यांमध्ये लुना एक्सपिरियन्सचं प्रमाण सारखंच असेल 200 मिली प्रति एकर याप्रमाणे. आता यामध्ये काही जणांचे प्रश्न असे येतात स्वतःहून आपण असं म्हणतो की डिटेक्शन. एक लक्षात ठेवा, द्राक्षामध्ये सगळ्यात महत्वाचं मागच्या वर्षीचे जे चॅलेंजेस आले, सगळ्यात पहिले आपले जे काही रेट ठरतात त्या आपल्या मालाच्या क्वालिटीवरती ठरतात, ते एक्सपोर्टला असेल किंवा लोकलला असेल. त्यानंतर दुसरा विषय येतो की डिटेक्शन. त्यामुळे क्वालिटी चांगली बनवायची असेल तर त्यासाठी एक्सपिरियन्स हा आपल्याला नेहमीच फायदेशीर राहणार आहे, जो की आपल्याला नियंत्रणाबरोबरच लुना एक्सपिरियन्स आपल्याला शेल्फ लाईफ आणि मनीगळ कमी करण्यासाठी मदत करणार आहे. जे आपल्याला मागच्या वर्षी प्रॉब्लेम आले त्या प्रॉब्लेम वरती सोल्युशन म्हणून लुना एक्सपिरियन्स नेहमी आपल्याला उजवं ठरेल. 2 फवारण्या लुना एक्सपिरियन्सच्या अवश्य करा. राहिला प्रश्न डिटेक्शनच्या बाबतीत, तर फ्लुओपायरम हे एक डिटेक्शन आपल्याला दिसेल, परंतु पुढच्या जे काही इतर डिटेक्शन्स आहेत जे ट्रायाझॉल असतील किंवा बाजारात नवीन आलेले देखील काही प्रोडक्ट्स आहेत त्यांचे डिटेक्शन्स आपण घेतो. हे डिटेक्शन्स तुम्ही कमी करून 2 लुना एक्सपिरियन्सच्या फवारण्या आणि त्यानंतर बॅसिलस, अँटिलोमायसिस आणि सल्फरचा वापर करून आपण भुरी व्यवस्थापन खूप चांगल्या पद्धतीने करू शकतो. म्हणून माझी सर्वांना विनंती असेल की आपल्याला फिट आणि फ्रेश द्राक्ष पाहिजे असतील तर आपण लुना एक्सपिरियन्सचा वापर आपल्या या वर्षीच्या द्राक्ष छाटणीच्या फवारणी वेळापत्रकात अवश्य करा. पहिली फवारणी 30 ते 40 दिवसात आणि दुसरी फवारणी 45 ते 50 दिवसात 200 मिली प्रति एकर याप्रमाणे. धन्यवाद. यानंतर मी काका आणि ड्रॅगोमिर यांना विनंती करतो की त्यांनी पुढचा सेशन कंटिन्यू करा. थँक्यू. Drago, are you there? Yes, I do. Okay, I don't see you, so that's what. Oh yes, thank you. So now we move to the next question. We finished with the sodium part. Now we come to the calcium carbonate management. There's a big problem. We have a lot of calcium. The calcium ranges from around 8% to 22%. On an average, we have around 14% of calcium carbonate in the soil. In the soil, as well as some irrigation water is also has a lot of calcium in it. Calcium is basically carbonates. And then there is another issue that is also with magnesium. There are some soils which have a lot of magnesium in them. Of course, they are not found on a very large scale, but there are issues. And there in some soils, in some irrigation water also, there is a lot of magnesium that is also found. So Okay. So the question is, I think we'll concentrate more on the calcium part. Magnesium is not a very big issue actually at the moment. Yeah. Okay. The same as we talk about sodium, you have the same management for soils, for water, or soils that have a lot of lime, a lot of carbonates. Okay. When you told me that you have between 10 to 20%, this is active carbonates, not total carbonates. Yes. Yeah, actually, it's total carbonates can go up to 22, and the active is around 12 to 14. So that's how it is. Okay. Because you will have a total carbonates. Okay. You have to be afraid over 20%. Yeah, very low is between 0 to 5%. Normal or less than normal between 5 to 10%. A normal soil have between 10 to 20% total lime or carbonates, and high it's between 20 to 40, and very high is over 40%.
But if you talk about the active carbonates, okay, in the soil, this is different because low is between 0 to 5 or 6. I'm talking about for just for grapes, okay? Medium is 6 to 9, and over 9% of active lime, active carbonate, it's over 9 or over 10. Which is the main problem when you have a big amount of lime in the soil? That the iron in the soil that will change the form that is in the soil. Normally in the soil it's in a stage called ferrous start to ferric, okay? From ferrous go to ferric, and the plant cannot take iron ferric from the soil. So you will have a deficiency of soil. Oh, sorry, deficiency of iron in the tree. Iron is a non-move element inside of the plant, so you will see your deficiency in the young leaves. And young leaves will have a ferric chlorosis. Ferric chlorosis is like a how do you say in English? It's like a bone stain of the leaf. You only see the green, the veins green, and the other one will be yellow to white. Okay? If you absorb too much carbonates, you will have a toxic, another problem. You will have a toxic problem that the burns will start burning from the top to the down, and we call it's like a disease. Okay, it's a burn from the top, from the young leaves to the older leaves, and they will burn. We call dieback, okay, or burn back. But first, what you are going to see is a bone stain. Bone stain, I mean that you will see just the green veins. So the shoot will stop and they will burn, and you will have a big problem with iron, because you have iron in the soil, but not in the way, the disponibility way, like a ferric, not a ferrous, okay? So you need to change the pH of the soil to transform again ferric to ferrous. So the same management that we talk about using sulfuric acid, but not, okay, if you have big amount of active lime in the soil, you can destroy this active lime in the soil, making this, doing the same management that we talk for sodium, okay, to irrigate at pH 2 to 2.5 to have a reaction with the free acid, with the carbonates in the soil. But carbonate is easier to leach than sodium. So if you irrigate with acid water, normally with acid water, I mean pH between 6 to 6.5, you will have a very big change with the complex in the soil. So, for example, if you have a big amount, I mean over than 10-15% of active lime in the soil, it's recommended to apply sulfuric acid once a year, maybe twice a year, with pH 2 to 2.5 to have a free acid to react with the carbonates in the soil. I recommend before monsoons, because you have a free water to leach the carbonates outside of the roots. For me, it's the period. And also, if you irrigate every single irrigation with the pH 6 to 6.5, you will have a big change in the exchange complex. You will reduce your ferric iron to ferrous iron. You will have a disponibility for the plant, and you will have a lot of
microelements available for the plant. Okay, so my recommendation is just once or twice a year to apply sulfuric acid, and every single irrigation you have to irrigate with pH 6 to 6.5. Which acid I am going to use? The cheaper acid is sulfuric acid, but it's the most dangerous to management. A little expensive acid is phosphoric acid, but in the other hand, you are applying phosphorus, so you have an advantage against sulfuric acid price, but you apply phosphorus, and you have to consider that you are applying also phosphorus. That is very important. So that's the way to manage. Other way to manage is to go up with your organic matter. And again, when you eliminate some elements in the soil, you have to change it with another. So it's very important to apply more organic matter and also more gypsum, to have calcium in the soil, to have a very amount of calcium, to have a very good affloculate soil. That's for carbonates. How to calculate the pH or how amount of sulfuric acid or phosphoric acid I have to apply every single irrigation is just a ruler of 3. We call ruler of 3. It's you have a container of 200 liters of your water, your farm water, and you apply 1 cc of you measure the pH with electronic pHer, okay, and you say, okay, pH of the water 8, for example. And you apply 1 cc of phosphoric or sulfuric or whatever acid you are going to apply. You apply 1 cc and the pH goes down, and you apply another cc down, and you say, okay, I need 25 cc millimeters of sulfuric, phosphoric, whatever the acid that you're using for 200 liters. How many liters I will need for 1 hour of irrigation? Okay, and what is very important, you have to analyze the quality of your water, because you are going to have a clean soil as clean is the water, and the soil will be a little more they will have a little more salt than the quality of your water, because every time that you irrigate, you are accumulating salts, okay, carbonates, boron, magnesium. So the quality of the soil will be a little worse than your quality of the water. So every time that you irrigate, you have to calculate 20% more to leach the little amount of salt you are applying every irrigation. You understand what I mean? Because if you have a bulb like this and the roots are using the 100% of the bulb, and you are applying water with salty, you are going to accumulate salts in your bulb. So you have to irrigate every time. You have to calculate, okay, if my time is 1 hour, I have to irrigate 1 hour plus 20% more or 10% more to leach the salt outside of my root. Okay, so basically that is the washing fraction that we call. Yes, to leach the excess of the salty you're going to accumulate. ओके, त्यांना जो आपण पुढचा जो प्रश्न विचारलेला आहे तो बेसिकली आपल्याकडे जे आपल्याला नेहमीच बघायला मिळतं नाशिक परिसरातल्या द्राक्षांमध्ये जे मोठ्या प्रमाणात आपण बघतो की आपली पानं पिवळी पडायला लागतात, आणि मग त्याच्यामध्ये फेरस डिफिशियन्सी जो आपण म्हणतो, म्हणजे लोह याची कमतरता आपल्या बागेमध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात दिसायला लागते, आणि त्याच्यानंतर ते कशा पद्धतीने मॅनेज करायचं हे आपल्या पुढे एक मोठं आव्हान अशा पद्धतीने तयार होतं. किती प्रमाणात जरी आपण वरती फेरसचे स्प्रे दिले तरी ते फेरस तरी तो पिवळेपणा जात नाही, त्याच्यानंतर तो पुढे जाऊन घडापर्यंत उतरतो आणि मग पुढे जाऊन साईज वगैरे सगळ्यांना आपल्याला मोठ्या अडचणी निर्माण होतात. तर ही जी समस्या जी आहे ही बेसिकली आपल्याकडे जी बघायला मिळते ती कार्बोनेटमुळे आहे. म्हणजे आपल्या जमिनीमध्ये जे कॅल्शियम कार्बोनेटचं जे प्रमाण आहे, जी चुनखड त्याला आपण म्हणतो,
अशा प्रकारचे जी चुनखड आपल्याला बघायला मिळते कमी जास्त प्रमाणात आपल्या बागेमध्ये. आणि जिथे जिथे ती जशी जशी ती 2 ते 5% दरम्यान जर तुमच्या जमिनीमध्ये जर चुनखड असेल, तर याचा अर्थ तुमच्या जमिनीमध्ये चुनखडीचं प्रमाण जे आहे ते लो आहे, ते कमी आहे. आणि त्याच्यानंतर 5 ते 10% जर चुनखड जर असेल, तर ती नॉर्मल अशा पद्धतीने ती गृहीत धरल्या जाते. आणि 10 ते 20च्या पुढे जर आपल्याला जे आपले चुनखडीचं प्रमाण ज्यावेळेस जायला लागतं, त्यावेळेला ते त्रासदायक अशा पद्धतीने आपल्याला तिथे मॅनेज करणं तिथे आपल्याला गरजेचं होतं. आणि 20 ते 40च्या दरम्यान जर आपलं जे कार्बोनेट असेल, कॅल्शियम चुनखड, तर ते हाय या कॅटेगरीमध्ये मोडतं आणि 40% जास्त म्हणजे व्हेरी हाय. तर अशा पद्धतीचं त्याचं क्लासिफिकेशन आहे. म्हणजे तुमच्या जमीन कशामध्ये मोडते. सॉइल अनालिसिस केलं आपण, आपल्या मातीचं परीक्षण ज्यावेळेस करतो त्यावेळेला ते आपल्याला आकडेवारी येते. त्याच्यावरून आपली जमीन कोणत्या याच्यात मोडते, लो मध्ये मोडते का हाय मध्ये मोडते, मीडियम मध्ये मोडते, व्हेरी हाय मध्ये आहे, याच्यावरून आपल्याला त्याचं मॅनेजमेंट कसं करायचं याचा आपल्याला अंदाज येत असतो. जसं मग सांगितलं की ज्यावेळेला कॅल्शियम कार्बोनेटचं प्रमाण मोठ्या प्रमाणात जमिनीमध्ये वाढतं, त्यावेळेला त्या जमिनीमधलं जे आयर्न असतं, म्हणजे आपण जर ज्या जमिनीमध्ये कॅल्शियम चुनखडीचं प्रमाण जास्त आहे, याचं ज्यावेळेस आपण सॉइल अनालिसिस करतो, तर आपल्या असं लक्षात येतं का त्याच्यामध्ये फेरस हे मोठ्या प्रमाणात त्याच्यामध्ये अनालिसिस मध्ये उपलब्ध दिसतं आपल्याला. म्हणजे तिथे आहे अनालिसिस केलं तर त्याच्यामध्ये फेरस जे आहे ते आपल्याला जनरली नॉर्मल किंवा हाय अशा कॅटेगरीमध्ये, पण कमी असं कुठं ते लक्षात दिसत नाही त्याच्यामध्ये. आपण म्हणतो नाही माझ्या जमिनीमध्ये फेरस तर भरपूर आहे, पण मग ते फेरस जे आहे ते फेरस ते झाड का घेऊ शकत नाही. तर झाड ज्या स्वरूपात फेरस लोह उचलतं, तर त्याचा जो घटक जो आहे तो फेरस फॉर्म मध्ये ज्यावेळेस असतो त्यावेळेस तो उचलला जातो. पण ज्या जमिनीमध्ये चुनखडीचं प्रमाण जास्त आहे तिथं फेरस हा फेरिक मध्ये कन्वर्ट होतो. म्हणजे हा जे आयरन जे आहे त्याचाच घटक आहे, पण तो अनअवेलेबल फॉर्म मध्ये जातो. तर ज्या फॉर्म मध्ये तुमची मुळी जी आहे त्या स्वरूपामध्ये ती मुळी ते आयरन जे आहे ते लोह जे आहे ते जमिनीतून घेऊ शकत नाही. आणि मग त्याच्यानंतर आपल्याला डिफिशियन्सी दिसायला लागते. आणि ती डिफिशियन्सी जी आहे ती सुरुवातीच्या जी कवळी पानं असतात, ती कवळी पानं पिवळी पडायला लागतात. त्याच्यानंतर त्याच्या पानाचे ज्या नसा आहेत, ज्या वेन्स आहेत, त्या हिरव्या असतात आणि उर्वरित पान जे आहे ते सगळं पिवळं पडतं. काळांतराने ती पिवळी पानं जी आहे ती करपायला लागतात आणि मग शेंड्याकडनं नवीन पानं आधी करपतात आणि हळूहळू ती पूर्ण फूट जी आहे ही संपूर्णपणे आपल्याला बर्निंग झाल्यासारखी किंवा करपल्यासारखी आपल्याला दिसायला लागते. आणि मग आपण त्याला ते म्हणजे अशा प्रकारचं ज्यावेळेस आपण लक्षणं बघतो, तर हे बेसिकली जे आहे हे कॅल्शियम कार्बोनेटचं मुळे तयार झालेलं फेरस डिफिशियन्सी मुळे झालेलं सॉल्ट बर्निंग अशा प्रकारचं ते आहे. मग आता तसं हे मॅनेज करायला फारसं काही अवघड नाहीये किंवा खूप मोठं आव्हान नाहीये. आणि सोडियमपेक्षा निश्चितच सोपं आहे मॅनेज करायला. त्याच्याकरता आपल्याला जे आहे तो सॉइलचा पीएच जो आहे तो जर आपण जर व्यवस्थितपणे जर सांभाळला सल्फ्युरिक ऍसिडचा सल्फरचा वापर करून, तर मोठ्या प्रमाणात आपल्याला या समस्येतून बाहेर पडता येतं. मग त्यांनी सोडियमच्या याच्याकरता आपल्याला सल्फ्युरिक ऍसिडचा वापर त्यांनी आपल्याला सांगितलेलाच आहे. आपण इरिगेशन करताना 2 to 2.5 चा पीएच नी आपल्याला इरिगेट करायचंय सल्फ्युरिक ऍसिड आपल्याला. आणि त्याच्यानंतर मग मोठ्या प्रमाणात पाणी सोडायचंय, मग जेणेकरून हे जे कॅल्शियम कार्बोनेट जे आहे हे ब्रेक होऊन ते जे आहे ते मुळींच्या कक्षेबाहेर ते कार्बोनेट जे आहे हे रिलीज होतं CO2च्या फॉर्म मध्ये आणि ते हवेतून निघून जातं आणि कॅल्शियम जे आहे कॅल्शियम तिथं मुक्त होतो. तर शक्यतो हे जर करायचं जर असेल तर हे पावसाळ्याच्या आधी जर आपण सल्फ्युरिक ऍसिडचा जर वापर केला तर पुढे जाऊन पावसाळ्यामध्ये ते जमिनीतले अशा पद्धतीचे हे जे कार्बोनेट्स आहेत हे घटक बाजूला करण्याकरता, तिथून धुवून काढण्याकरता आपल्याला पावसाची मदत होत असते. आता याच्यामध्ये दुसरं त्यांनी एक पर्याय जो आपल्याला सुचवलाय काय, जरी समजा तुमच्या जमिनीमध्ये जर इतर क्षारांची जर काही तशी जर समस्या नसेल, तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही तुमचं जे इरिगेशनचं जे पाणी आहे
हे कायमस्वरूपी जर तुम्ही 6 ते 6.5 pH त्या दरम्यान जर तुम्ही देत राहिलात तर मोठ्या प्रमाणावर ह्या समस्येवर आपल्याला सोल्युशन एक प्रकारचं उत्तर आपल्याला मिळतं. याच्याकरता एक साधारणतः डोजिंग पंप किंवा आता बऱ्याच जणांच्या एकदम अत्याधुनिक सिस्टीम्स आलेल्या आहेत आणि तिथे ऑनलाईन पीएच मॉनिटर्स आहेत. त्याला जर आपण ऍसिडची टँक कनेक्ट केली तर 6 ते 6.5 pH पाणी देणं आता काही फार अवघड राहिलेलं नाही. तर मोठ्या प्रमाणात डोजिंग पंपचा वापर करून आपण 6 ते 6.5 pH पाणी ज्या जमिनीमध्ये चुनखड आहे त्यांच्यामध्ये आपण ते निश्चितच दिलं पाहिजे. आता हे मॅनेज करण्याकरता मग जसं मी सांगितलं का आपल्याकडे 2-3 प्रकारची ऍसिड्स आहेत. त्याच्यात सल्फ्युरिक ऍसिड आहे, अत्यंत स्वस्त आहे पण अत्यंत घातक आहे. त्याच्यामुळे सल्फ्युरिक ऍसिड तुम्ही एक पर्याय म्हणून तर तुम्ही त्याची खूप मोठ्या प्रमाणात काळजी घेतली पाहिजे. एक लक्षात घ्या प्रामुख्याने ते ज्यावेळेस आपल्याला सल्फ्युरिक ऍसिड सांगतात ते सल्फ्युरिक ऍसिड सांगताना कधी सल्फ्युरिक ऍसिड वापरा असे एका वाक्यामध्ये कधीच सांगत नाही. सल्फ्युरिक ऍसिड वापरायच्या आधी ते किती भयानक आहे याची ते आपल्याला जाणीव करून देतात. ते वापरताना आपण काय काळजी घेतली पाहिजे हे ते सांगतात. आणि सल्फ्युरिक ऍसिड जरी स्वस्त आहे तरी त्याचा वापर हा अत्यंत काळजीपूर्वक केला पाहिजे. कोणत्याही परिस्थितीमध्ये ते लहान मुलं त्या पाण्याजवळ गेली नाही पाहिजे. जिथं तुमचं डोजिंग चालू आहे एक जबाबदार व्यक्ती तिथं असायला पाहिजे. त्या व्यक्तीने सगळे जे प्रोटेक्टिव्ह गिअर जे आहे ते सगळं वापरलं पाहिजे. सल्फ्युरिक ऍसिडचा वापर करताना खूप काळजी घ्या कारण सल्फ्युरिक ऍसिड कॉन्सन्ट्रेटेड असतं. त्याचे जे फ्युम्स निघतात त्याची जी वाफ येते ती वाफ जरी तुमच्या नाकात घुसली तर तुमचं नाक त्याच्यानंतर तुमची श्वासनलिका या सगळ्यांना मोठ्या प्रमाणात ती डॅमेज करू शकते आणि इररिपेरेबल डॅमेज आहे. ती डॅमेज कशानेच भरून निघत नाही. अशा प्रकारच्या नाकामध्ये आणि फुफ्फुसामध्ये झालेल्या सल्फ्युरिक ऍसिडच्या जखमा कधीच बऱ्या होत नाही आणि माणूस मरतो. तर सल्फ्युरिक ऍसिड स्वस्त आहे पण त्याचा वापर करताना खूप काळजी घ्या. हे प्रकर्षाने ते सांगायला विसरले नाहीये. दुसरा पर्याय जो आहे तो फॉस्फोरिक ऍसिडचा आहे. फॉस्फोरिक ऍसिड थोडंसं महाग आहे पण त्याचा निश्चितच वेळोवेळी तुम्ही जर वापर केला तर फॉस्फरस देण्याची तुमची जी गरज आहे ती ह्या फॉस्फोरिक ऍसिड मधून सुद्धा भागू शकते. तर फॉस्फोरिक ऍसिडकडे बघण्याचा दृष्टिकोन जो आहे तो एक पीएच रेग्युलेटर, सॉइल मधला कॅल्शियम कार्बोनेटचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याकरता आणि न्यूट्रिएंट व्हॅल्यू ह्या अशा पद्धतीने त्याच्याकडे आपण बघितलं पाहिजे. तिसरा मुद्दा त्यांनी जर सांगितलाय की ज्या जमिनीमध्ये चुनखड आहे त्या अशा जमिनीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात ऑर्गॅनिक मॅटर म्हणजे चांगलं कुजलेलं शेणखत किंवा इतरही जे ऑर्गॅनिक मॅटर जे आपण टाकू शकतो ते ग्रीन मॅन्युअर असेल अशा पद्धतीचं तिथं मोठ्या प्रमाणात अशा जमिनीमध्ये आपण त्याचा वापर केला पाहिजे जेणेकरून त्या जमिनीत मधलं जे सॉइल स्ट्रक्चर आहे ते चांगलं तयार होतं. ज्यावेळेस आपल्याला माहिती आहे ऑर्गॅनिक मॅटर जेव्हा आपण मोठ्या प्रमाणात वापरतो तर त्यावेळेस तिथं सुद्धा एक जे ऑर्गॅनिक ऍसिड एक वीक ऍसिड तयार होतं ह्युमिक ऍसिड आणि ते सुद्धा तिथलं कार्बोनेट जो आहे तो मोकळा करून आणि तो कॅल्शियम कार्बोनेटचा जो तिथं जो क्षार असतो तो त्याच्या समस्या सोडवण्याकरता त्याची मोठ्या प्रमाणात ऑर्गॅनिक मॅटरची आपल्याला मदत होत असते. आता आपल्याला एका एकराला एक प्रत्येक इरिगेशनला किती ऍसिड द्यायचंय याचा जर हिशोब करायचा जर असेल तर तेही अत्यंत सोपं आहे. साधारणतः 100 लिटर पाणी जर आपण घेतलं आणि त्याच्यामध्ये 1 ml फॉस्फोरिक ऍसिड किंवा सल्फ्युरिक ऍसिड टाकलं त्याचा पीएच मोजला आणि बघितलं का साधारणतः 6 ते 6.5चा पीएच आणण्याकरता 100 लिटर पाण्याला आपल्याला किती फॉस्फोरिक किंवा किती सल्फ्युरिक लागलं. ज्यावेळेस आपण हा हिशोब करतो त्यावेळेला त्याचप्रमाणे आपल्याला माहित असतं आपल्या बागेमध्ये आपल्याला 4 तासाचं इरिगेशन द्यायचंय किंवा 5 तासाचं इरिगेशन द्यायचंय आणि आपल्या बागेतले ड्रिपरची संख्या आपल्याला माहित असते. त्याच्यामुळे एका तासामध्ये त्या 8 लिटरच्या किंवा 4 लिटरच्या किंवा 2 लिटरच्या ड्रिपरमधून 4 तासामध्ये किती पाणी जातं याचाही आपल्याकडे हिशोब असतो. 100 लिटरला जर तुम्हाला जर 1 लिटर जर ऍसिड लागणार असेल उदाहरण म्हणून तर मग तुमच्या बागेमध्ये त्या दिवशी तुम्हाला जे 4 तासाचं 5 तासाचं इरिगेशन आहे ते समजा 30-40 हजार लिटरचं पाणी असेल तर मग त्याच्याकरता तुम्हाला किती ऍसिड लागेल अशा पद्धतीने आपण त्याचा गुणाकार करून तुमची ऍसिडची रिक्वायरमेंट पर एकर किती आहे हे तुम्ही काढू शकता. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं काय आपण ज्यावेळेला आपलं पाण्याचं पीएच 6 ते 6.5 ठेवतो आणि इरिगेशन करतो
त्यावेळेला मोठ्या प्रमाणामध्ये तिथे ते जे सल्फ्युरिक ऍसिड असेल किंवा ते फॉस्फोरिक ऍसिड असेल ते तिथे जाऊन आणि क्षार मोकळे करत असतात. आणि मग बऱ्याच वेळा तिथे जे काही घातक समजा क्लोराईड्स असतील किंवा घातक बोरॉन असेल, हे जे क्षार असतात ही मोकळी होतात. मग ही नॉर्मल इरिगेशन मध्ये आपण आपली जी इरिगेशनचा जो रूट झोन आहे तेवढा भरण्याकरता आपण इरिगेशन देत असतो. आणि मग तिथे ती प्रक्रिया होऊन आणि ते घातक क्षार जे आहे ते तिथेच थांबतात. कारण त्याच्यामध्ये त्यांना बाजूला घेऊन जाण्याकरता तिथे पाणी उपलब्ध नसतं. पण अशा वेळेला ज्यावेळेस आपण 6-6.5 pH ज्यावेळेस इरिगेशन करतो त्यावेळेस नेहमी लक्षात ठेवायचं का आपल्या इरिगेशनच्या गरजेपेक्षा आपण 20% पाणी हे जास्त दिलं पाहिजे. ते 20% पाणी जास्त का द्यायचंय? कारण मुळांच्या कक्षेबाहेर तिथं जे घातक क्षार मोकळे झालेले असतात ते मुळांच्या कक्षेबाहेर घेऊन जाण्याकरता अधिक 20% अधिक 20% आपल्याला इरिगेशन द्यायचंय. म्हणजे ती जी मोकळे झालेले जे क्षार असतात ते त्या मुळांच्या कक्षेबाहेर निघून जातात आणि जे आपल्याला उपलब्ध पाहिजे असतं जिथे मुळांना एक त्यांच्या भोवती जे वातावरण तयार होतं ते चांगलं तयार होतं. एक मायक्रोक्लायमेट तयार होऊन तिथं त्यांना जे आवश्यक असलेले क्षार आवश्यक असलेले न्यूट्रिएंट्स त्यांना उचलायला सोपं जातं. म्हणजे तिथं जी दलदल झालेली असते तिथं थोडक्यात एक प्रकारचं उकिरडा तयार झालेला असतो. कारण जे क्षार आपल्याला नकोय समजा बोरॉनचे असतील किंवा काही नायट्रेट घातक नायट्रेट्स असतील किंवा काही क्लोराईड्स असतील ते ह्या 6.5 ते 6.5 pHच्या पाण्यामुळे तिथे ती मोकळी होतात. पण ती तिथून वाहून गेली पाहिजे. ती मुळांच्या कक्षेबाहेर आपल्याला काढायची आहे. म्हणून ज्यावेळेस आपण अशा पद्धतीचं 6 ते 6.5 pHचं पाणी वापरतो तर ते पाणी वापरताना एक आपल्याला प्रकर्षाने लक्षात ठेवायचंय तर तिथे आपण साधारणतः आपल्या गरजेपेक्षा आपल्या नॉर्मल इरिगेशनपेक्षा 20% 20% इरिगेशन आपल्याला जास्त द्यायचंय. 1 तास पाणी देत असाल तर त्याच्यामध्ये 20% म्हटल्यानंतर साधारणतः 10 ते 12-15 मिनिटं आपल्याला एक्स्ट्रा पाणी द्यायचंय. 4 तासामध्ये 20% जर म्हटलं तर साधारणतः 5 तास आपल्याला पाणी द्यायचंय असं आपण त्याच्यामध्ये लक्षात घ्यावं. आता आपलं Okay, Arun, but for our growers over there, it's very important to understand that the roots, it's just a joke, don't have mouth. They cannot eat from the soil the nutrients. What the roots do? The roots produce very close to the roots. They produce the roots acidified the resorcer very close to the roots to have a exchange with the exchange matter. Okay, so with the exchange capacity of the soil, that is clay, organic matter, the roots produce acid. It produces citric acid to acidify the rhizosphere very close to the roots to have an exchange with the matter organic or the clay with the elements. So the roots leave protons, hydrogen, and exchange with the elements of the soil. So if you have a soil with a high pH, it's a very difficult work for the roots have an exchange with the soil. If you apply if you apply acid or you irrigate with the acid water close to 6 to 6.5, for the roots will be very easy to exchange with the soil the different nutrients. So you are going to the roots will be waste less energy, very less energy to have the same amount of nutrients. So it's very easy for the roots to grow in this environmental. Okay, it's very easy to grow. So it's just not a matter to eliminate carbonates that is producing me my problem. The problem is carbonates because they produce a high pH. I work against carbonate, but I am working to get easy for the roots to take the nutrients for the soil. That is very important to understand. त्यांनी आता सांगितलं का जी मुळी असते मुळीला काही तोंड नसतं
म्हणजे तिने काय वाचवलं, केलं आणि मग त्याच्यामध्ये नायट्रोजन गेलं, त्याच्यात फॉस्फेट गेला, त्याच्यात कॅल्शियम गेलं, असं कधी होत नसतं. मुळीमध्ये आपल्याला माहिती आहे तिथे बारीक छिद्र असतात आणि त्यांच्या इकडे एक परमिएबल लेअर असतो, त्याच्यावरती एक कव्हर असतं आणि त्याच्यातून मग ते कॅटायॉन एक्सचेंज ज्याला आपण म्हणतो, म्हणजे हायड्रोजन आणि ऑक्सिजन हे रिलीज होतात, ते बाहेर जातात आणि त्याच्यानंतर मग त्या मुळीमध्ये मग तुमचे जे कॅल्शियम असेल किंवा तुमचं फेरस असेल, हे त्या मुळीमध्ये नंतर मग त्या पापुद्र्यातून एंटर करून पुढे ते तुमच्या खोडाला आणि पानांना आणि झाडाला मिळत असतं. तर ज्या वेळेला ही जे एक्सचेंज करायची असते, ही देवाणघेवाण करायची असती, त्यावेळेला त्या मुळी स्वतः त्यांच्या भोवती नैसर्गिकपणे सायट्रिक ऍसिड, एक असं माइल्ड ऑर्गॅनिक ऍसिड आहे, त्या ऑर्गॅनिक मॅटर मुळे त्याच्या तिथं ते उपलब्ध होतं आणि ते तिथं ते सोडत असतात आणि ती मुळी तिच्या स्वतःभोवती असं एक मायक्रो क्लायमेट, एक वातावरण तयार करते, ज्याच्यामुळं तिला या अशा पद्धतीचे जे अन्न घटक जे पाहिजे असतात जमिनीमधले, ते उचलण्याकरता ती स्वतःच एक वातावरण तयार करत असते. ज्या वेळेला आपण 6 ते 6.5 pH सल्फ्युरिक ऍसिड वापरून ज्यावेळेस आपण इरिगेशन करतो, त्यावेळेला आपण मुळाभोवती जे वातावरण तयार करतो, त्यांना मदत करतो. म्हणजे त्याच्यामध्ये काय होतं, मग त्यांना जे सायट्रिक ऍसिड सिक्रीट करायचंय, तिथे स्वतःचं एक लो पीएच तयार करून ते एक्सचेंज करायची, ह्याच्यामध्ये सगळ्यामध्ये जे झाडाची एनर्जी वाया जाते, ती एनर्जी तिथे कमी प्रमाणात लागते आणि आपण जे दिलेलं पाणी असतं त्याच्यामुळे ऑलरेडी तिथं 6 ते 6.5 तिथं मायक्रो क्लायमेट तयार झालं त्या मुळीभोवती आणि त्याचा सगळ्यात मोठा फायदा, ऍडव्हान्टेज जो आपण म्हणतो, तर तिथे मग जे कॅटायन एक्सचेंज असेल, तिथे जे त्या मुळीला, त्या झाडाला जी अन्नद्रव्यांची जी गरज असते, जी मायक्रोन्यूट्रियनची गरज असते, ते जमिनीमधून घेण्याकरता तिथं त्यांना सोपं जातं. तर अशा पद्धतीचं 6 ते 6.5 pH पाणी हे दुहेरी काम करतं. ते तुमचे कार्बोनेट्स घालवण्याकरता मदत करतं आणि दुसरं म्हणजे तिथं एक मायक्रो क्लायमेट तयार करून त्या मुळीच्या कक्षेमध्ये त्या मुळींना न्यूट्रिएंट्स उचलण्याकरता, अन्न घटक उचलण्याकरता, तुम्ही दिलेली खतं उचलण्याकरता तिथं एक चांगलं असं वातावरण तिथं तयार करतं. We will go to the next question. How do you what should be the form of nitrogen fertilizer in calcareous soils? There is a question: which type of nitrogen soil be better in calcareous soil? Which type of nitrogen should we apply if you want to give nitrogen in calcareous soils? In what form it should be? I think you unmute, please. I can't hear you. Oh, yeah. There is no special consideration which source of nitrogen I'm going to apply in a calcareous soil. Okay, the matter is I have to acidify my water, and we can use any source of nitrogen. But in the other hand, you have to look what other salts I have in my water. If I have in my water chloride, chloride, I cannot use ammonium, because ammonium improves the absorption of chloride. We have to use nitrate. Nitrate compete in the same point of absorb, or in the place that the roots absorb the chlorine, absorb the nitrate. So I need to lock the absorption of chloride using nitrates. I cannot use ammonium. Okay. Also, if in my water I have a big amount of sodium, I have to fertilize in the same irrigation with calcium and potassium to compete with the same place also with sodium. So if the question is which source of nitrogen I have to use in a high carbonate soil, sounds logical to use ammonium because you have a acidification reaction in the soil instead of nitrates. But that is not the problem. The problem is which other salts I have in my water. Okay, it's better to use ammonium because you have an acid reaction, but
That's the main problem, or the main problem is in the water because I have chloride, or I have some boron, or I have some other salt that going to produce a problem in my plant, in my trees. So if you goes with the pH to 6 to 6.7 with acid or any acid, doesn't matter the source of nitrogen. It's not important. The most important thing is in this bad water, what else I have? If I have chlorides, I cannot use ammonium. I have to use nitrate. If I have a lot of boron, I have to use magnesium. If I have sodium, I have to use potassium and calcium to compensate the concentration of the elements. Okay? जो प्रश्न आपल्याकडे आलेला होता त्याच्यामध्ये असं विचारलं होतं का सगळ्यात या कॅल्शियम कार्बोनेटच्या ज्या जमिनी आहे, या चुनखडीच्या जमिनी, ह्या जमिनींमध्ये कोणत्या प्रकारचं नत्र आपण वापरलं पाहिजे. तर ठीक आहे, एकदम परिस्थिती सगळी छान आहे, तुमचं पाणी एकदम क्लिअर आहे, त्याच्यामध्ये कोणत्या प्रकारचे क्षार नाही आणि तुमच्या जमिनीमध्ये फक्त कार्बोनेट्स आहे, तर अशा परिस्थितीमध्ये त्याचं उत्तर आहे अमोनिया. कारण काय अमोनिया तिथं जातं, अमोनिया ऍसिडिफाय करतं, पीएच ड्रॉप होतो आणि न्यूट्रिएंट जे आहे ते मुळीला झाडाला उपलब्ध होतात. पण जर तुमच्या पाण्यामध्ये, पाणी आपण तपासून घेतलं पाहिजे, आपल्या पाण्यामध्ये क्लोराईड्स आहे, पाण्यामध्ये क्लोराईड जर असतील तर तुम्ही अमोनिया वापरून चालणार नाही. ज्या पाण्यामध्ये इरिगेशनच्या पाण्यामध्ये क्लोराईड आहे त्या अशा पाण्यांमध्ये, अशा इरिगेशनमध्ये आपल्याला जर नत्र द्यायचं असेल तर आपल्याला नायट्रेट्स वापरायचे. म्हणजे मग तुम्ही परत असा प्रश्न कराल का बाबा मी तर माझं पाणी ऍसिडिफाय केलेलं आहे आणि मी त्याच्यात 6-6.5चा पीएच मेंटेन करतोय आणि मग अशा परिस्थितीमध्ये मला अमोनिया वापरलं तर काय हरकत आहे? चालणार नाही. कारण ते जे क्लोराईड जे आहे, ते क्लोराईड आणि ते अमोनिया जे आहे ते एकमेकाबरोबर रिॲक्ट करतात आणि ते रिॲक्शन झाल्यामुळं जे नत्र उपलब्ध व्हायला पाहिजे ते उपलब्ध होत नाही. तिथं परत एक नवीन क्षार तयार होतो, जो परत तिथं समस्या निर्माण करतो. तर अशा पद्धतीने तुमच्या पाण्यामध्ये किती क्लोराईड्स आहे हे तुम्ही शोधले पाहिजे आणि जर पाण्यामध्ये जर क्लोराईड्स असतील तर तुम्ही नायट्रेट्सच्या स्वरूपामध्ये नत्र दिलं पाहिजे. दुसरं आहे, काही ठिकाणी बऱ्याच वेळा आपल्या जमिनीमध्ये इतरही पाण्यामध्ये इतर घटक असतात. काही वेळेला त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात बोरॉन वगैरे सुद्धा असतं. तर हे सगळं ज्यावेळेस तिथे जर असेल तर आपल्याला ज्या स्वरूपात आपल्याला नत्र द्यायचं आहे ते नायट्रेटच्या स्वरूपातच आपल्याला दिलं पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला त्याचा बॅलन्स करायचा आहे. We will go to the next question. The next question is what is the recommended rootstock for these calcium carbonate high lime soils or carbonate soils? Rootstock recommendations. You have to unmute yourself. Unmute, please. Sorry, because okay, sorry. Yeah, it's okay. The motion. we have three old rootstocks that we can use in the high carbonate soil or high lime soils contains. The most resistance. Sorry, we have. You hear me? I think Drago, you need to go back because you in between. Okay. We can't hear you. There seems to be a problem. Now you hear me? No, I cannot hear you. You cannot hear me? I can hear you now. I got you. I lost you for a minute. Yeah. Okay. I can. Okay. Yeah. Okay. We have three rootstock, old-fashioned rootstock that we have we can use when we have a high lime contains in the soil. Which one? The best one, because resists 30% of active lime in the soil, is Ramsay or Salt Creek. It's the same, two different names for the same rootstock.
Okay? Okay. The most important parent of this rootstock is Vitis champini. Another characteristic of this rootstock is a very vigorous rootstock, have a big range of soil adaptation, but they prefer sandy soil than heavy soil. But heavy soil is not a problem, but this rootstock prefer a little sandy soil. Is very resistant to nematodes. The other one is St. George, the rootstock that you have over in India. It's also Vitis champini parents. Have they resist 20% of active lime in the soil. Works okay with nematodes, but a little worse, a little not so good as Ramsay. They like sandy soil like Ramsay. They prefer sandy soil like Ramsay, but he produced very well in a heavy soil also, but they prefer a little sandy. And the other rootstock, the old-fashioned rootstock, it's Paulsen 1103 that resists close to also 20% of active lime. Likes a little heavy soil than sandy soil. That's a difference. But it's not good for nematodes. It's just a little bit sensitive for nematodes. That's the reason because they prefer a heavy soil. It's a little bit weak if you compare with Ramsay and St. George. Okay, that's the old-fashioned, and there is maybe in the next year you will have an invasion of a new rootstock from California. And what I would recommend if you want to use, I told you in the last meeting that with the old rootstock you have enough, but if you want to try an interesting rootstock that also the parent is Vitis champini is RS3. It's very, very similar to Salt Creek or Ramsay, but it's a little higher resistant to nematodes. This is a new one. You have to pay royalty for this rootstock. And the other line of new rootstock that is coming, it's the line GRN. And for your condition, you will look at GRN number 1, number 3, and number 4. Also, the parents are Vitis champini, so they are lime resistance, nematode resistance, and which is the difference between Ramsay and this new line of California rootstock is the resistance to a special 2 nematodes. Tilenchulus semipenetrans, that is the citrus nematodes, and Criconemoide. It's a short nematodes, very strong and very short nematodes, but very, very, very aggressive. The resistance of both of those nematodes, citrus nematodes and Criconemella, are higher in the new line. But for salty condition, it's the same. All those rootstock is phylloxera resistance. That is very important for you.
or phylloxera resistance. Okay. ओके ओके. आता पुढचा प्रश्न होता, ठीक आहे, आता कार्बोनेटच्या सॉइल्स झाल्या, सगळं झालं आणि आपण इरिगेट करू वगैरे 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 सगळं झालं, पण मग तिथं रूटस्टॉक कोणचा वापरायचा? मग अशा जमिनी जर आपल्याकडे आहे, मग त्या जमिनीमध्ये जर द्राक्ष लावायची असतील तर ती कोणत्या रूटस्टॉकवर लावली पाहिजे? याच्याकरता त्यांनी हाय कॅल्शियम कार्बोनेट किंवा हाय कार्बोनेट सॉइल्स मध्ये जे रूटस्टॉक्स सगळ्यात चांगलं काम करतात, त्याच्यामध्ये एक नंबरला जे आहे ते रॅम्से किंवा सॉल्ट क्रीक. ते साधारणतः 30% ऍक्टिव्ह लाईम ज्या जमिनींमध्ये आहे तिथे अत्यंत चांगले असे रिझल्ट या रूटस्टॉकचे बघायला मिळतात. त्याचं जे पेरेंट आहे, जे त्याचे जे घराणं आहे थोडक्यात, ते विटिस शॅम्पेनी म्हणून त्या घराण्याचे आहे. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये एक प्रकारचं कॅल्शियम कार्बोनेटच्या सॉइल्सला रेजिस्टन्स त्याच्यामध्ये तो एक गुणधर्म आहे. हे विग्रेस रूटस्टॉक आहे. सॉइलची त्याच्यामध्ये फक्त जी त्याची आवश्यकता जी आहे ती जी आहे त्याच्यामध्ये ते थोडंसं सँडी सॉइल्स किंवा ज्या पोरस ज्या हलक्या जमिनी आहेत अशा जमिनींमध्ये रॅम्पे जास्त प्रभावीपणे आपल्याला त्याचं दिसतं. जिथे जमीन थोडीशी जाड आहे, जाड जमिनींमध्ये रॅम्सेचा जो आपल्याला जे गुणधर्म आपल्याला पाहिजे ते तेवढ्या मोठ्या प्रमाणात बघायला मिळत नाही. मध्ये किंवा रॅम्से खूप चांगल्या पद्धतीने परफॉर्म करतं. जाड जमिनीमध्ये त्याचं परफॉर्मन्स मध्ये थोडंसं ते कमी पडतं. 2 नंबरचा जो आहे तो सेंट जॉर्ज म्हणून आहे. त्याचंही पेरेंटेज किंवा त्याचं जे कुळ आहे ते विटिस शॅम्पेनी आहे. ते साधारणतः 20% कॅल्शियमच्या ज्या जमिनी आहेत, टोटल कॅल्शियम, तिथे ते चांगल्या पद्धतीने काम करतं. निमेटोडच्या बाबतीत त्याचा रेजिस्टन्स चांगला आहे. रॅम्सेला अर्थात रॅम्सेमध्ये निमेटोड रेजिस्टन्स हा सगळ्यात जास्त सापडतो आपल्याला, म्हणजे रेजिस्टंट टू निमेटोड अशा पद्धतीनेच रॅम्सेचा विचार होतो. सेंट जॉर्जमध्ये त्याचा रेजिस्टन्स गुड आहे. त्याच्यानंतर परत हलक्या जमिनींमध्ये चांगला परफॉर्मन्स आहे. जाड जमिनींमध्ये त्याच्या बाबतीत थोडेसे प्रश्न उपस्थित राहू शकतात. 3 नंबरला जे आहे ते म्हणजे पोल्सन 1103. ते साधारणतः 20% ऍक्टिव्ह लाईम याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने काम करतं. आणि पोल्सनला जे आहे, पोल्सनला हेवी सॉइल ह्या मानवतात. म्हणजे जर जाड जमिनी जर असतील आणि तिथे जर आपण पोल्सनवर जर वापरणार असाल, तिथे जर आपल्याकडे कॅल्शियमचा प्रॉब्लेम आहे तर तिथे काही प्रमाणामध्ये आपल्याला निश्चितच चांगला पर्याय जाड जमिनींकरता पोल्सन हा होऊ शकतो. पोल्सनमध्ये एक कमतरता जी आहे ती जी थोडीशी, तर तिथे ती निमॅटोड्सला फार रेजिस्टंट नाहीये. काही निमॅटोड जे आहे त्याला पोल्सन हे बळी पडू शकतं. पण तुमच्या जमिनीमध्ये जर निमॅटोडचं प्रमाण जर नसेल, ते तपासता येतं. ते जर कमी असेल किंवा निमॅटोडचा प्रॉब्लेम नसेल तर निश्चितच पोल्सन जाड जमिनीमध्ये वापरायला काहीच हरकत नाही. आता ही झाली जुनी जी आहे किंवा जी फ्री वर्ल्ड मध्ये जी आपल्याला मिळतात अशी रॅम्से, सेंट जॉर्ज आणि पोल्सन. त्याच्यामध्ये न्यू वर्ल्ड मध्ये जे नवीन जे आता सध्या पेटंटचे जग जे आहे त्या पेटंटमध्ये 2 त्यांनी व्हरायटी सांगितलेल्या आहेत. त्याच्यामध्ये RS3 ही रॅम्से सारखीच निमॅटोड रेजिस्टन्सच्या बाबतीत खूप चांगली आहे. ही पेटेंटेड रूटस्टॉकची व्हरायटी आहे आणि तिचं सुद्धा कुळ जे आहे ते विटिस शॅम्पेनी हेच कुळ आहे. पेटेंटेड व्हरायटी आहे, त्याच्यामुळे अर्थातच महाग आहे. आणि त्याच्यानंतर पाचवा जो पर्याय त्यांनी सुचवलाय तोही पेटेंटेडच पर्याय आहे. GRN म्हणून ती सिरीज आहे रूटस्टॉकची. त्याच्यामध्ये 1, 3 आणि 4 यांचा निमॅटोड रेजिस्टन्स हा अत्यंत चांगला आहे. म्हणजे त्याचे 2 प्रकारचे जे निमॅटोड आहेत, प्रामुख्याने सिट्रस आणि त्यांनी अजून एक नाव सांगितलं ते माझ्या लक्षात नाही आलं, पण ते अशा 2 मेजर निमॅटोड्सला त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात रेजिस्टन्स आहे या रूटस्टॉकचा. त्याचाही लिनेज किंवा त्याचं कुळ किंवा त्याचे आईबाप, त्याचं पेरेंटेज जे आहे ते सुद्धा विटिस शॅम्पेनी याच कुळातले ते आहेत. पण हे पेटेंटेड रूटस्टॉक्स आहे 1, 2 आणि 3. आपल्या 1, 3 आणि 4 GRN असे त्यांनी आपल्याला हे रूटस्टॉकचे
पर्याय सुचवलेले आहेत. Drago, there's a question I have which I want to ask. What is your opinion on the Ruggieri 140, RU140? Okay, Ruggieri 114, it's a European rootstock. Okay, it's a good rootstock. They have it's similar like Paulsen 1103 or Richter 110 Lyme resistance, very close to between 18 to 20% of Lyme resistance. It's a little bit weak if you compare with Ramsey or St. George. It's a little bit weak because it's the European line and have two characteristics that is very important. For nematodes, it's a little better. It's a little better than Paulsen or Richter 110, but it's high resistant to phylloxera. It's made for European condition. What are European conditions? High levels of carbonates in the soil, phylloxera problems, not too much vigorous because they are looking for vineyards for wine, not for grapes. Okay. They have a little problems with the absorption of potassium. Why? Because they don't need a strong rootstock potassium absorbing. Why? Because the potassium oxidates the wine. The high levels of potassium react in the juice and produce oxidity of the juice, so they don't like it. So you have to fertilize with a little more potassium than the American rootstock. American rootstock are very, very strong capacity to absorb potassium from the soil. So it's a good rootstock, but it's a little bit weak. I mean, in vigorous. It's very important, Arun, when I said that are nematode sensitive or are not very good nematode resistance. Which is the point? If you compare or from own roots plant, they are very, very good. But if your problem is nematodes, your big problem in the soil is nematodes, you cannot choose Paulsen 1103, Richter 110, or Ruggieri, because there is not the most important thing for this rootstock. But if your problem is heavy soils and high carbonates, you are in the right way. But you have to add a little bit closer comparison with St. George because it's a little bit weak if you compare with St. George or with Ramsey. Not between roads, but in the road. But it's a good rootstock. What about soil? Is it light soil, sandy soil, or heavy soil? They prefer a little heavy soil than sandy soils. Why we talk a little heavy soil? Because they are not very good adapted to drought. They like okay. त्यांना मी एक प्रश्न विचारला होता, and then there is then I will answer this also, this about Ruggieri. Before that, there is one. Is there? Can you decide on with high lime content whether you need to grow a green variety or a colored variety, or you can have both the green and the colored varieties in high lime soils, or should there be a selection? They can with the variety. Now, since we know what rootstock has to be used, so okay. Is there any difference between a white variety or red variety for choosing a rootstock, a different rootstock? No, with no. Same with calcium carbonate, with carbonate soils. Okay, I have a carbonate soil. I have a very high lime carbonate, a very high lime contains in the soil, and I have to choose between two rootstock because of the color of the fruit. No. I have decided on my rootstock. Yeah. Now I have to decide on whether I grow a white variety or I grow a colored variety.
Yeah, okay. If you are choosing European rootstock, Paulsen 1103, Ruggeri, or Richter 110, and you are thinking in a little bit weak variety, you have to choose a vigorous variety to graft it over. That's the first question. But thinking on color, normally European rootstocks maybe can delay a little, just a little. I am talking about days. The sugar contains, but you have an early color. Normally you have an early color with European rootstock instead of American rootstock. There is only something to consider. Freedom, you normally delay the sugar content, but you have a very early color, just with freedom. But freedom is not adapted to high lime contains in the soil. Just 10-12%, no more than active lime. And it's phylloxera sensitive to phylloxera B. So it's not a total resistance against phylloxera. So for you, first phylloxera, second lime. In lime, if I decide from color, I put this rootstock in the soil because it's adapted very well to the lime. And which color I'm going to put over? If I decide for a European rootstock, I prefer a vigorous variety and color variety. If I choose an American rootstock, because it's adapted to the soil, I will prefer a little weak variety, like Thompson is not very vigorous comparison with the new varieties. It's a medium variety. Thompson is not a very big variety, vigorous variety. You can hear me? Hello. You can hear me? No, I lost you. I didn't get you. You lost me when? I can hear you now. Now I can hear you. Yeah. Okay. As a summary, if you are a rootstock that is very well adapted to your lime condition of the soil, and you put a European rootstock, because it's the European a little bit weak comparison with the American rootstock, I would prefer a vigorous variety and color variety. If I have an American rootstock, St. George, Ramsey, the new line RS or GNR, I will prefer a white variety. But it's just a detail, white variety, because you will maintain the green color. Okay, it will be more difficult to get a yellow color for a vigorous rootstock. सेशन आता आपलं संपत आलेलं आहे आणि आता हे जे शेवटचे 2 प्रश्न त्यांना मी विचारले होते त्याच्यामध्ये आपण त्यांना एक प्रश्न मी विचारला होता का रुगेरी 140 म्हणून एक रूस्टॉक आहे युरोप मधून येणारा आणि त्याची तो आता नवीन भारतामध्ये सुद्धा आता उपलब्ध होण्याची शक्यता वाढलेली आहे. त्याच्याबद्दल त्यांना थोडीशी मी माहिती विचारली. तर तो रुगेरी 140 जे आहे हा एक चांगला रूस्टॉक आहे आणि तो पोल्सन 1103 आणि 110R याच्याच कॅटेगरीमध्ये लाईम रेझिस्टन्स त्याचा जो आहे 20% पर्यंत त्याचा रेझिस्टन्सला ते खूप चांगलं काम करतं. दुसरं हेवी सॉइल्स मध्ये रुगेरी 140चे रिझल्ट खूप चांगल्या पद्धतीने आलेले. पण ह्या रुगेरी 140चा एक ड्रॉबॅक जो आहे तर तो स्टॉक नाहीये. त्याच्यामुळं त्याची जर तुम्हाला जर रुगेरी 140ची जर लागवड करायची जर असेल तुमच्या जमिनीमध्ये तर अशा पद्धतीने ती लागवड करताना 2 वेलींमधलं अंतर जे आहे ते आपल्याला कमी करणं गरजेचं आहे. कारण त्याच्यामध्ये थोडीशी विगरसपण जे आहे वाढ फार मोठ्या प्रमाणात नाही. झाडांमधलं अंतर आपल्याला करायचे अंतर आपल्याला कमी करायचं नाहीये. तर 2 झाडांमध्ये 6 फूट लावत असेल तर ते 4 फुटावर आपण त्याच्याकरता आपल्याला जावं लागणार. क्लोजर प्लांटेशन एवढा एकच त्याच्यामध्ये विषय आहे. बाकी दुसरं काही प्रॉब्लेम नाहीये. निमेटोडच्या बाबतीत सुद्धा ते पोल्सन आणि 110R पेक्षा त्याचा रेझिस्टन्स चांगला आहे. पायलक जरा जो एक मोठा युरोपमधला सॉइल बॉर्न डिसीज आहे त्याला सुद्धा त्याच्यामध्ये रुगेरी 140ला रेझिस्टन्स चांगला आहे. दुसरा एक त्याच्यामध्ये एक जी समस्या म्हणून आपण टेबल ग्रेप्स मध्ये आपण आपल्याकडे
दिसू शकते ते म्हणजे त्याचा पोटॅशियम अपटेक जो आहे तो कमी आहे. पण तुम्ही पोटॅशियमचं फर्टिगेशन जर चांगल्या पद्धतीने जर केलं आणि त्याला जर पोटॅश थोडा जर जास्त वापरलं तर तो प्रॉब्लेमही तिथे सॉल्व्ह होऊ शकतो. हा रुगेरी 140चा जो रूट स्टॉक आहे हा मोठ्या प्रमाणात युरोपमध्ये वाईन व्हरायटीजवर वापरला जातो. तिथे त्यांना आपल्याला माहिती आहे वाईन तयार करताना त्याच्यामध्ये त्या ज्यूसमध्ये पोटॅशचं प्रमाण त्यांना कमी पाहिजे असतं कारण त्या ऍसिड चा घटक मिळण्याकरता म्हणून तिथे तो वाईन व्हरायटीज मध्ये रुगेरी 140 हा खूप मोठ्या प्रमाणात वापरला जातो. हा युरोप. आता त्यांना दुसरा प्रश्न जो होता तो आपल्याकडे नेहमी विचारला जातो का बाबा माझ्याकडे चुनखडीच्या जमिनी आहे. मग चुनखडीच्या जमिनीमध्ये मी व्हरायटी कोणची केली पाहिजे? कलर्ड व्हरायटी केली पाहिजे आपली ग्रीन व्हरायटी म्हणजे थॉम्सन किंवा सोनाका त्याच्यामध्ये केली पाहिजे. तर त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं का सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमची जमीन चुनखडीची आहे. ती चुनखडी जमिनीचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याकरता सगळ्यात आधी आपल्याला जो आहे तो आपल्याला रूटस्टॉक निवडायचा आहे. आणि रूटस्टॉक ज्यावेळेस आपण निवडतो तर त्यावेळेला जर तुम्ही युरोपियन रूटस्टॉक जर निवडले म्हणजे पोल्सन निवडला किंवा रुगेरी निवडला किंवा 110R घेतला किंवा तुम्ही हे जे सेंट जॉर्ज आणि रॅम्से हे जे युरोपियन कंट्रीज मधून जे रूटस्टॉक तयार झालेले किंवा ते आलेले ज्यांचं बॅकग्राऊंड युरोपचं आहे हे रूटस्टॉक जे आहे हे शक्यतो यांच्यावर ग्राफ्ट करताना तुम्हाला एक विग्रेस व्हरायटीज त्याच्यावर आपण ग्राफ्ट केल्या पाहिजे. तसे जर पद्धतीने जर बघितलं तर ते सुद्धा पण कट व्हरायटी सुद्धा जर तुम्हाला जर त्या जमिनीमध्ये करायची असेल माझ्या जमिनीमध्ये कॅल्शियम कार्बोनेटचं प्रमाण जास्त आहे आणि मला तिथे कलर्ड व्हरायटीज जर करायची जर असं मी जर ठरवलं तर त्यावेळेला मग आपल्याला रूटस्टॉक जो आहे तो पोल्सन रुगेरी किंवा 110R अशा पद्धतीने आपण तिथे विचार केला पाहिजे. दुसरं जे आहे अमेरिकन व्हरायटी जे रूटस्टॉक आहे म्हणजे अमेरिकेमध्ये मग त्याच्यानंतर मग त्यांचं जे त्यांनी जी दोन आपल्याला नावं सांगितली जो एक GRN आणि CSR 3 तर किंवा त्यांचे जे फ्रीडम वगैरे सुद्धा ज्या व्हरायटीज आहे अमेरिकन ओरिजिनच्या ह्या व्हरायटीज वर आपण शक्यतो व्हाईट व्हरायटी जर ग्राफ्ट केल्या तर त्यांच्यामध्ये तो हिरवेपणा जो आहे तो जास्त प्रमाणात टिकून राहतो आणि त्याच्यामध्ये साखर सुद्धा थोडीशी उशिरा येते आणि अशा पद्धतीने आपल्या तिथे ग्रीन फ्रूट पाहिजे असतं म्हणून आपण त्या रूटस्टॉकवर ती व्हरायटी आपण तिथे ग्राफ्ट केली पाहिजे. म्हणजे मग थोडक्यात त्याचं उत्तर असं आहे तर मी कोणती व्हरायटी करू शकतो कॅल्शियम जास्त चुनखड असलेल्या जमिनीमध्ये जास्त चुनखड असलेल्या जमिनीमध्ये तुम्ही दोन्ही व्हरायटी करू शकतात. कलर्डही व्हरायटी करू शकतात व्हाईटही व्हरायटी करू शकतात. फक्त कलर्ड करायची व्हरायटी करायची असेल तर त्याच्याकरता रूटस्टॉक जो आहे तो पोल्सन रुगेरी 110R ह्या कॅटेगरीमध्ये तुम्ही गेलं पाहिजे. आणि जर तुम्हाला जर व्हाईट व्हरायटी जर करायची असेल तर त्याच्यामध्ये रूटस्टॉकच्या बाबतीमध्ये तुम्हाला मग रॅम्से असेल किंवा तुमचं सेंट जॉर्ज असेल किंवा ज्या नवीन ज्या दोन पेटेंटेड व्हरायटीज आहे रूटस्टॉकच्या त्या जर तुम्ही वापरल्या तर तुम्ही त्याच्यावर व्हाईट व्हरायटी तो थोडक्यात दोन्हीही कलर्ड आणि व्हाईट व्हरायटी आपण चुनखडीच्या जमिनीमध्ये करू शकतो. पण व्हरायटी कोणची करायची हे ज्यावेळेस आपण ठरवतो त्यावेळेला आपल्याला ठराविक रूटस्टॉक जर आपण वापरला तर त्याच्यामध्ये रिझल्ट जे आहे ते अत्यंत चांगले आपल्याला मिळू शकतात. आजचं सेशन आता इथे संपलेलं आहे ड्रॅगोमीरचं. मी आता यांना विनंती करतो चेतनभाईंना तर त्यांनी पुढे आपल्याला मार्गदर्शन करावं. ड्रॅगोमीर वी हॅव एंडेड फॉर द डे. थँक्यू सो मच. आय नाव आस्क चेतन टू conclude this session. Thanks. So thank you Dragomir. ड्रॅगोमीर आणि अरुण काकांचे मी आभार मानतो की हा आपला 5वा सेशन होता. तुम्ही बघितलं असेल तुमच्याकडे जे इन्व्हिटेशन कार्ड आलं होतं त्यामध्ये आपण इरिगेशन मॅनेजमेंट, वॉटर मॅनेजमेंट, कॅनोपी मॅनेजमेंट, त्यानंतर PGR मॅनेजमेंट आणि त्याचबरोबर आपण आज जे बघितलं सोडिक सॉइल आणि सॉइल पीएच या सगळ्या गोष्टींवरती आपण चर्चा केली. व्यवस्थित पद्धतीने सॉइल किंवा आपण आपल्याकडे लाईम सॉइल जे आहे त्यामध्ये कशा पद्धतीने आपलं याबद्दल मार्गदर्शन केले. काही प्रश्न अजून देखील अनुत्तरित आहेत जे
आम्ही आमच्याकडे नमूद केले आहेत. आभार मानतो, अरुण काकांचे आभार मानतो. थँक्स ड्रॅगोमीर. त्याचबरोबर पंकज शर्मा सर, थँक्यू व्हेरी मच फॉर ऑर्गनायझिंग दिस सेशन. आणि आजचा सेशन हा इथे संपला असं मी घोषित करतो. थँक्यू व्हेरी मच. Thank you, Mr. Sharma, and to all the buyer team. अत्यंत आभारी आहे तुमचा एक चांगला